103. Present, sir. 4. Present, sir. 5. Present. 6. 7. Present, sir. 8. 9. Present, sir. 10. Present, sir. 11. Present, sir. 12. Present, sir. 13. Present, sir. 14. 15. Present, sir. 16. Present, sir. 17. Present, sir. Present, sir. 14 present. 17. Present, sir. 18. 19. Present, sir. 20. Present, sir. 21. Present, sir. 22. Present, sir. 23. 24. 25. 26. 27. Present. 28. Present. 29. 30. Present. 31. Present, sir. 32. Present, sir. 33. Present, sir. 34. Present, sir. 35. Present, sir. 36. 37. 38. Present, sir. 39. Present, sir. 40. 41. 42. Present, sir. 43. Present, sir. 44. 'ओके', ज्यांची प्रेझेंट राहिले त्यांनी पटकन चॅट बॉक्स मध्ये द्यायचे. सर 129 प्रेझेंट. 129. हां. 24 present. 1 मिनिट. 129. Present. 1 मिनिट. 129 त्यानंतर 24. 24. 25. Sir, 106. Present. 25. 106. ओके. 114. ओके. ठीक आहे. आजही आणखीन 7 जण अब्सेंट आहेत. जे अब्सेंट आहेत त्यांनाही मेसेज पास करा आणि तुम्हीही काळजीपूर्वक लक्षात ठेवा. ऑनलाईन लेक्चर चालू आहे त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही रिस्पॉन्स द्यायचा नाही किंवा करस्पॉन्डिंग थोडं निग्लिजन्स केलं तर वगैरे चालेल. तर ह्या गोष्टी तुमच्याकडून अपेक्षित नाहीत. ही सर्वात महत्वाची गोष्ट. लेक्चरचं टायमिंग मध्ये तुम्ही जॉईनिंग होणं ऑन टाइम हे खूप गरजेचं आहे.
जोपर्यंत प्रेझेंटी चालू आहे तोपर्यंत जेवढे ऑन होतील तेवढेच त्यांचीच प्रेझेंटी कन्सिडर केली जाणार आहे, अदरवाईज प्रेझेंटी कन्सिडर केली जाणार नाही. जर समजा तुमचा काही एक्स्ट्रीम काही प्रॉब्लेम असेल त्यावेळी तुम्ही प्रेझेंटीच्या नंतर काय असेल तर ते करस्पॉन्डिंग फॅकल्टीला तुम्ही काय करायचं आहे, मेसेज करून कळवायचं आहे. ओके, त्यामुळे बी सिरियस. बऱ्याच वेळा असं प्रॉब्लेम होतोय की इथून तुम्हाला फॅकल्टी कॉल करते, तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन दिल्या जातात परंतु त्या इन्स्ट्रक्शन तुम्ही फॉलो करत नाही, तर ह्या गोष्टी होऊ नयेत. ओके, कारण काय आहे की तुम्ही सगळे आता अजून थोडेसे नवीनच आहात. थोडेसे नवीन असं मी काय शब्द वापरतोय की लास्ट टाइम जे काही इंटरॅक्शन झालं त्यामध्ये सुद्धा थोडंसं 1 महिना ते 2 महिन्यात फक्त इंटरॅक्शन झालेलं आहे. त्यामुळे कदाचित तुमच्याबद्दलचे जे व्ह्यूज आहेत ते चेंजेस होऊ शकतात. त्यामुळे तुमच्याबद्दलचे व्ह्यूज इन द सेन्स काय की पर्टिक्युलरली एक करस्पॉन्डिंग गेस असतो की बाबा हा पर्टिक्युलर स्टुडंट जो आहे तो हा करस्पॉन्डिंग, हा सिन्सिरिटी लेवल ह्याची ह्या पद्धतीने आहे. मग हे जे काही व्ह्यूज आहेत हे व्ह्यूज तुमचे चांगल्या रीतीने क्रिएट होणे हे खूप महत्वाची गोष्ट आहे. आता याच्यामध्ये महत्वाचा रोल कोणता येतो की ज्यावेळी तुम्ही कोणत्याही गोष्टीच्या दृष्टीने जर त्यावेळी तुम्ही समोर असणार आहात त्यावेळी तुमचं ऑब्व्हियसली ह्या गोष्टी पाहिल्या जातात की तुम्ही कोणत्या गोष्टीला कशा पद्धतीने रिस्पॉन्स दिलेला आहे, कोणते वर्क होमवर्क कशा पद्धतीने कम्प्लीट केलेले आहेत, कोणत्या ऍक्टिव्हिटी कशा पद्धतीने कम्प्लीट केलेल्या आहेत, हे प्रथमदर्शनी तुमच्या बाबतीत सगळं जे असतं ते फॅकल्टीच्या समोर असतं. त्यामुळे त्या बाबतीत बी केअर, सर्वांनी याबाबतीत काळजी घ्यायची आहे. काही गोष्टीने तुम्हाला एक्सक्लूज आहे, काही गोष्टीने एक्सक्लूज म्हणजेच काय, जर समजा बाय एक्झाम्पल एखादा तुम्ही आन्सर सांगत आहात, काही डिस्टर्बन्स साईडचा वगैरे आला तर इट्स ओके, नो प्रॉब्लेम, परंतु आन्सर न सांगणे हे त्याच्या पाठीमागचं सोल्युशन नाही. तुम्हाला जे येतं, ज्या भाषेमध्ये येतं त्या भाषेमध्ये तुम्हाला आन्सर सांगणं गरजेचं आहे. एक बीएससी म्हणजे युजी लेवलचे स्टुडंट्स आणि पीजी लेवलचे स्टुडंट्स याच्यामध्ये डिफरन्स असणं खूप गरजेचं आहे. परंतु आत्ताच्या ह्या ऑनलाईन लेक्चरमध्ये असं जाणवलंय की युजी वाले मोर रिस्पॉन्स देतात. एक क्वेश्चन विचारला की बरेच जण 3-4 जण तर आन्सर देतात. इथं आपल्या इथं काल जर पाहिलं तर ऑब्झर्व केलं तर एक क्वेश्चन 4 वेळा विचारल्यानंतर एक कोणतरी आन्सर द्यायचं. त्या गोष्टी नको. तुम्हाला माहित नाहीत वगैरे असं काही नाही, तुम्हाला ह्या सर्व गोष्टी माहिती आहेत, फक्त तुम्ही त्या बाबतीत सिरियस व्हा. नाहीतर लेक्चर आहे, लेक्चर चालू, बाकी तुम्ही कोणती तरी ऍक्टिव्हिटी करताय, ह्या गोष्टी करू नका. या तुमच्या पीजी लेवलला सुटेबल नाहीत. कारण का की बी सिरियस करस्पॉन्डिंग टू युअर सिलेबस अँड करस्पॉन्डिंग युअर करिअर. आता हा तुमचा जर तसा पाहिला तर शांततेचा काळ आहे. याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने कष्ट करून ज्या गोष्टींची कमतरता आहे त्या गोष्टी परिपूर्ण करा. हा टाइम पिरियड जो आहे तो युटिलाइज करा. नाहीतर ऑनलाईन लेक्चर आहेत, 9 ते 12 लेक्चर झाले की फक्त बाकीचं कोणतंही करा, किंवा ऑनलाईन लेक्चर आहे नंतर लेक्चरला जॉईन व्हायचं आणि बाकीचं कोणतं तरी वर्कआउट करायचं, असं काही करू नका. शॉर्टकट्स घेऊ नका. ओके, हे तुम्हाला एक सांगणं आहे की आता ह्याच्यामध्ये मी कुठेही तुमच्यावरती कोणत्याही पद्धतीचे आरोप करत नाही, परंतु एक जनरल जे ऑब्झर्व होतं त्याविषयी सांगत आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही सर्वजणच हे फॉलो करत असतील किंवा ह्यानुसारच आहे म्हणून सांगत आहे. परंतु एक असतं की बाबा वाटत असतं की बाबा मुलांना काहीतरी सांगावं आणि त्यानुसार सांगणं गरजेचं आहे. काल पहिलाच लेक्चर होतं त्यामुळे मी काही त्याविषयी जास्त बोललो नाही. इट्स ओके म्हणलं. तुम्ही नंतर ऑब्व्हियसली रिस्पॉन्स देणारच आहात, सांगणारच आहात. त्यामुळे बी ऍक्टिव्ह. फॅकल्टी पण रिअलाइज झालं पाहिजे, अरे वा मुलं सगळे ऍक्टिव्ह मध्ये आहेत, स्टडी करत आहेत, डे टू डे मध्ये अपडेट आहेत. त्यानुसार तुम्ही अपडेट राहणं गरजेचंच आहे. आता बऱ्याचशा वेळी प्रत्येक सिलेबस हा तुमचा बेसिक्स रिलेटेड आहे. बाय एक्झाम्पल आपला जरी सिलेबस घेतला तर हा पूर्णपणे कशाशी रिलेटेड आहे, पूर्णपणे बेसिक कन्सेप्टशी रिलेटेड आहे. मग बेसिक कन्सेप्ट ज्यावेळी तुम्हाला विचारलं जातं त्यावेळी येणं अपेक्षित आहे. तर परफेक्ट नाहीत येतील, काही त्यामध्ये चुका असतील त्या ओव्हरकम करता येतील. परंतु ज्यावेळी 1, 2, 3, 4 जर दोघा तिघांनी जर आन्सर सांगितलं तर तुमच्या चुका ह्या तुम्ही कव्हर करू शकता. तर ह्याच्याविषयी जास्त बोलायची गरज लागू नये. त्यामुळे सांगितलेल्या विचारलेल्या क्वेश्चनचे आन्सर हे पटपट देणं अपेक्षित आहे. अनम्यूट करून आन्सर देण्यासाठी जास्त वेळ लागतो असं मला वाटत नाही. बरोबर. त्यामुळे बी ऍक्टिव्ह आणि बी केअरली तुम्ही ह्याच्याशी रिलेटेड राहा. लेक्चरचं 9 ते 12चं टायमिंग आहे ना, तर त्यामध्ये कोणत्याही वर्कचं प्लॅन करू नका. बी कॉन्सन्ट्रेट ऑन युअर लेक्चर. त्यानुसार ज्या गोष्टी मिळतात त्यानुसार त्याचं प्रिपरेशन करा. मोर दॅन दॅट तुम्हाला जेवढी इन्फॉर्मेशन कलेक्ट करता येईल ती मोर दॅन दॅट इन्फॉर्मेशन कलेक्ट करा आणि तुमचा तो सब्जेक्ट जो आहे तो स्ट्रॉंग करा. तुमचा जो पूर्णपणे बेस असणार आहे हा तुमचा पूर्ण बेस हा
MSc हा तुमचा एक मेजर बेस असणार आहे. तुम्ही इथून पुढे कोणत्याही करिअर अपॉर्च्युनिटीला ज्यावेळी तुम्ही अप्रोच होणार आहात त्यावेळी. त्यामुळे हा एक तुमचा अविभाज्य घटक आहे आणि त्या अविभाज्य घटकावरती तुमची कमांड असणं गरजेचे आहे. मग कमांड कधी येणार आहे? ज्यावेळी तुम्ही त्या बाबतीत मोर अँड मोर डिटेल्स मध्ये तुम्ही ज्यावेळी रीड करणार आहात त्यावेळी. त्यामुळे या बाबतीत थोडंसं सिरियस राहा आणि त्यानुसारच सगळ्या गोष्टी फॉलो करा. अटेंडन्सच्या बाबतीत म्हणला तर अटेंडन्स तुम्ही कधी एंटर झाला आहात, कधी रिमूव्ह होतात, किती वेळासाठी तुम्ही त्या लेक्चरमध्ये प्रेझेंट राहात, सर्वच्या सर्व फाईल्स हे ऑटोमॅटिकली सेव्ह होते. याच्या बाबतीत तुम्हाला सर्वांना नोन आहे. त्यामुळे थोडं जॉईन होणं, थोडंसं लेफ्ट होणं, ह्या गोष्टी थोड्याशा टाळा. मी सांगितलं आहे की तुमचं इव्हॅल्युएशन पॅटर्न जो आहे तो हा तुमचा 60-40 ह्याच्यामध्ये आहे. 60% तुमचं हे तुमचं पूर्णपणे एक्सटर्नल असेल आणि 40% हे तुमचं इंटरनल आहे. मग 40% मध्ये कोणकोणत्या ऍक्टिव्हिटीज आहेत तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला करस्पॉन्डिंग परफॉर्मा दिलेला आहे. त्या ऍक्टिव्हिटीज थ्रू तुमच्या सर्व गोष्टी हे काउंटिंग केल्या जातात. परवा आयडिया प्रेझेंटेशन झाले त्यामध्ये 2 मुलांचं झालेलंच नाही, त्यांनी परत काहीच कॉन्टॅक्ट नाही. तर अशा बाबतीत ह्या गोष्टी होऊ नयेत. जे आहे ते चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने करता येईल ते तुम्ही त्यानुसार त्याला वेळ देऊन करा. आणि ऑनलाईन लेक्चर चालू आहेत म्हणजे सुट्ट्या आहेत हे सोडून द्या. 12च्या नंतर तुमच्याकडे जेवढा वेळ आहे त्या वेळामध्ये झालेल्या लेक्चरची तयारी करून त्याच्या व्यतिरिक्त आणखीन जे काय स्टडी आहे याच्याविषयी प्लॅन करा. पूर्ण डेचा प्लॅन तुमचा परफेक्ट असून दे. इफ युअर प्लॅन इज फेल, प्लॅन विल बी फेल टू यू. जर तुमचा प्लॅन चुकीचा असेल तर तुमचा प्लॅन तुम्हाला फेल करू शकतो. त्यामुळे टाइम टेबल बनवा, त्यानुसार तुमचा स्टडी चालू असून दे. अदर ऍक्टिव्हिटी तुमच्या ज्या रनअप आहेत त्या ऍक्टिव्हिटी कम्प्लीट करा. त्याचबरोबर करस्पॉन्डिंग तुमचं जे टार्गेट असेल, एम असेल त्याच्याशी फोकस्ड राहा. त्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कम्प्लीट करून घ्या. वेळ आहे, फक्त वेळ तुम्ही युटिलाइज करा. नाहीतर काय करायचं म्हणून उगाच काहीतरी करत बसणे आणि टाइमपास करून घेणे हा पार्ट करू नका. तुमच्या पाठीमागच्या सेमिस्टरच्या एक्झाम राहिलेल्या आहेत त्यामुळे त्याच्याशी कनेक्टेड राहा. करस्पॉन्डिंग 1 by 1 सब्जेक्टची रिव्हिजन ठेवा. हे सगळं प्लॅन मध्ये असून दे. कधी कोणतं वर्क करायचं आहे, कधी कोणती रिव्हिजन करायची आहे, ऍडिशनल वर्क जे करायचं आहे ते कधी करायचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की MSc होऊन जाते आणि मग लक्षात येते की अरे बापरे मला ह्या गोष्टी येत नाहीत आणि मला त्यावरती आता फोकस करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने जर करिअर करायचं असेल तर वेळ हा कधी ना कधी द्यावाच लागणार आहे. मग तो वेळ कधी द्यायचा हे तुमच्यावरती डिपेंड आहे. हे रनिंग जे 2 इयर्स आहेत, ह्या रनिंग 2 इयर्स मध्ये जर तुम्ही चांगल्या पद्धतीने तुमचं जर टायमिंग जर युटिलाइज केला तर आफ्टर कम्प्लिशन ऑफ 2 इयर्स म्हणजे आफ्टर कम्प्लिशन ऑफ MSc मिनिमम टाइम पिरियड मध्ये तुम्ही तुमचं टार्गेट अचीव्ह करू शकता. जर समजा तुम्ही ह्या वेळेमध्ये जर तुम्ही तुमच्याकडे दुर्लक्ष केलं, तुम्ही तुमच्या टार्गेटकडे दुर्लक्ष केलं तर तुम्हाला त्यासाठी स्पेसिफिक पुन्हा परत 1, 2, 3, 4 असे वर्ष त्यासाठी द्यावे लागतात. मग कोणत्या गोष्टी बेटर आहेत ते बघा. आता सध्या करंट मध्ये आहात, थोड्या गोष्टी तुम्हाला एक प्रत्येक सेमिस्टरला 5 पेपर्स आहेत. ते 5 पेपर जरी परफेक्ट करत गेला तरी सुद्धा तुमचं नॉलेज हे पूर्णपणे फुलफिल होत जाईल. त्याविषयी त्या पेपर विषयी जेवढं काय आहे त्यानुसार कलेक्शन करत, त्यानुसार स्टडी करत गेला तर त्या गोष्टी सगळ्या कम्प्लीट होतील. याच्या बाबतीत तुम्ही अवेअर राहा. आता सर्वांची तुमची चांगल्या पद्धतीप्रमाणे सर्वजण फ्रेंड्स झालेला आहात. काही ऍक्टिव्हिटी ग्रुपमध्ये जे करता येतील त्या ऍक्टिव्हिटी ग्रुपमध्ये करा. क्वेश्चन सॉल्विंग असेल किंवा एखादी एक्झाम अटेंड करणे असेल, करस्पॉन्डिंग त्या एक्झामच्या रिलेटेड काही क्वेश्चन्स असतील ते सर्वांना शेअरिंग करून तुम्ही त्याविषयी अवेअर. तुमच्याकडे सर्व मटेरियल्स आता इझिली अवेलेबल होतं इन 1 क्लिक. त्या 1 क्लिकचा यूज करून ह्या सर्व गोष्टी तुम्ही काळजीपूर्वक कम्प्लीट करायच्या आहेत. हे तुम्हाला एक काळजीपूर्वक सांगणं आहे. परत कुठेही कधीही पश्चाताप वाटू नये की बाबा आपण काय केलं, आपण काय राहिलं किंवा काय वगैरे. आपला वेळ असाच गेला. आता हे लॉकडाऊन आहे, किती दिवस राहणार किंवा काय वगैरे ह्याच्यावरती चर्चा न करण्यापेक्षा आपण कुठे आहोत, आपण या 15 दिवसामध्ये, ह्या आठवड्यामध्ये काय प्रगती केलेली आहे, आजच्या दिवसामध्ये काय प्रगती केलेली आहे, आपण कोणत्या गोष्टी अचीव्ह केलेल्या आहेत, आपल्याकडे कोणकोणत्या गोष्टींची कमतरता आहे, तुमचा स्वतःचा एक करस्पॉन्डिंग टेबल तयार असावा की मला कोणकोणत्या गोष्टींची गरज आहे. ह्या सर्व बाबी तुम्हाला नोन आहेत, वेल नोन आहेत असं मला वाटतं. कारण की प्रत्येकाने कधी ना कधी हा विचार केलेला असतो की मला काय करायचं आहे,
मला काय सांगायचं आहे, ह्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रत्येकाने विचार केलेला असता. तुमच्याकडे कोणकोणत्या गोष्टी पॉझिटिव्हली आहेत आणि कोणकोणत्या गोष्टीची कमतरता आहे हे सुद्धा तुम्हाला नोन असतं. मग कमतरता गोष्टी ज्या आहेत त्या मिनिमाइज करणं हे आपलं काम आहे आणि ते चांगल्या पद्धतीने तुम्हाला मिनिमाइज करता येऊ शकतं बाय युटिलायझिंग अ प्रॉपर टायमिंग. तुम्ही चांगल्या पद्धतीने जर टाइम युटिलाइज केला तर ते तुम्ही करू शकता. ओके, त्याच पद्धतीप्रमाणे पुन्हा एकदा मी सांगतोय की फॅकल्टीने ज्या काही सूचना सांगितल्या असतील त्या तंतोतंत पाळा. तुम्ही ऑनलाईन मोड मध्ये असतील तरी सुद्धा कधी तुम्हाला काही क्वेश्चन्स विचारले जातील, पर्टिक्युलरली वैयक्तिक कुणाला क्वेश्चन विचारला असेल तर त्याविषयी तुम्ही लगेच अलर्ट राहा. करस्पॉन्डिंग कधी तुम्हाला काही केसेसमध्ये तुम्हाला व्हिडिओ ऑन करून सुद्धा विचारले जाऊ शकतात किंवा कोणत्या एनी हाव कंडिशन मध्ये जे काय असतील त्यानुसार तुम्ही त्या दृष्टीने तुम्ही प्रिपेअर राहा. म्हणजे इन अलर्ट पोझिशन मध्ये तुम्ही लेक्चर अटेंड करा. नाहीतरी हा ठीक आहे चाललंय ना, लेक्चर चालू आहे, लेक्चर ऑन केलेलं आहे, कॉल कानामध्ये आहेत आणि तुम्ही दुसरं काहीतरी काम करताय कारण की ऑनलाईन चालू आहे त्यामुळे काय चालतं. नको, तसं न करता तुम्ही चांगल्या पद्धतीने ऑनलाईन लेक्चरचा सुद्धा फायदा घेऊ शकता. ज्या गोष्टी आहेत, ज्या मटेरियल्स आहेत ते चांगल्या पद्धतीने करू शकता. ह्या गोष्टीने सर्व अलर्ट राहा हे एकच त्याच्या पाठीमागचं सांगणं आहे. कोणतीही गोष्ट विचारली तर सांगावी. आणि कसं होतं की ज्यावेळी तुम्ही टू वे कम्युनिकेशन होतं त्या ऑब्व्हियसली फॅकल्टी पण मोर इंटरेस्टपणे तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो, आणखीन काही नवीन काय सांगता येतं की ह्याच्याविषयी विचार करतो. जर समजा मी तुम्हाला 2 क्वेश्चन विचारलं, तुम्ही दोन्ही क्वेश्चनचा आन्सर सांगितला, मग मी काही तर तिसरी गोष्ट सांगू शकतो. जर समजा ते 2 क्वेश्चन विचारल्यानंतर तुम्ही आन्सर सांगत नाही, त्या 2 क्वेश्चन मध्ये जर आपला वेळ जर गेला तर मग त्या फॅकल्टीचा करस्पॉन्डिंगचा इंटरेस्ट पण थोडासा कमी होतो. अरे मुलं काही रिस्पॉन्स देत नाहीत, काही सांगत नाहीत, मग यांना काय सांगायचं. ह्याही गोष्टी कडून साईटने ह्या फॉलो होत असतात. त्यामुळे सांगा, बोला, कम्युनिकेट व्हा. कोणतीही फॅकल्टी तुम्हाला म्हणणार नाही की हा तुम्ही चुकीचेच आन्सर का सांगता. चुकीचं किंवा बरोबर हा नंतरचा प्रश्न आहे. मी तुम्हाला ऍज अ फिजिकल एक्सप्रेस मध्ये सुद्धा सांगितलंय, यू शुड बी आन्सर. नंतर परत प्रश्न आहे तो काय करेक्शन, काय चुकीचं, काय नाही किंवा काय वगैरे. ओके, होप्स दॅट सगळेजण ह्या गोष्टी चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवून केला, त्यानुसार सगळ्यांनी इथून पुढच्या लेक्चरमध्ये त्या गोष्टी जाणवाव्यात ही अपेक्षा आहे. त्यानुसार सर्वांनी अलर्ट राहा. ओके, लेफ्ट ऍड वगैरे टेक्निकल एररच्या व्यतिरिक्त होऊ नका. कारण की ज्यावेळी तुम्ही लेफ्ट होता, तुम्ही ऍड होता, त्यावेळी लगेच इथे मेसेज डिस्प्ले होत असतो. आता आपले स्टार्टिंगला 37 स्टुडंट होते, आता एक कोणतरी लेफ्ट झालेला आहे, लगेच थोड्या वेळात कोणतरी ऍड होतं वगैरे. ह्या सर्व गोष्टी इथं काउंटेबल आहेत. सर्व गोष्टी 2 स्टुडंट लेफ्ट झालेले आहेत. आता हे कोण लेफ्ट झाले आहेत ते सुद्धा परत नंतर थोड्या वेळानंतर आयडेंटिफाय होतं. नंतर परत ते कधी जॉईन झाले हे सुद्धा आयडेंटिफाय होतं. मग ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे फॅकल्टी लक्ष देण्याची गरज लागू नये. ह्या दृष्टिकोनातून जर तुम्ही वर्कआउट केलं तर ह्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज लागणार नाही. ओके, ठीक आहे. तर आपण आपला मेन टॉपिक जो आहे थेअरी ऑफ टेस्टिंग ऑफ हायपोथेसिस त्याच्याशी आपण डिस्कशन करत होतो. डिस्कशन मध्ये लास्ट 1 लेक्चर मध्ये करस्पॉन्डिंग आपण हायपोथेसिसची गरज कशासाठी लागते किंवा काय वगैरे ह्या संदर्भात थोडंसं आपण डिस्कशन केलं होतं. त्यानंतर हायपोथेसिस टेस्टिंग मध्ये ज्या पद्धतीने नल हायपोथेसिस म्हणजे H0 हा तुमचा इम्पॉर्टंट आहे, त्याचप्रमाणे तुमचा करस्पॉन्डिंग अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि नल हायपोथेसिस आणि अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस याच्यावरतीच आपण डिसिजन घेत असतो. मग डिसिजन मध्ये आपल्याला करस्पॉन्डिंग सॅम्पल किंवा ऑब्झर्व व्हॅल्यूज जे आहेत ते सॅम्पल डेटा जो आहे तो तुमचा हा 2 याच्यामध्ये डिवायडेशन होतो. एक म्हणजे एक्सेप्टन्स रिजन आणि दुसरा म्हणजे क्रिटिकल रिजन. क्रिटिकल म्हणजेच नथिंग बट द रिजेक्शन रिजन. मग हे डिसिजन क्रायटेरिया जे आहे त्याच्यासाठी आपण टेस्ट फंक्शन यूज करतो. मग डिसिजन फंक्शन जे आहे त्याच आपण टेस्ट फंक्शन म्हणतो आणि ते टेस्ट फंक्शनची व्हॅल्यू ही 1 आणि 0 या दरम्यान असते. 1 म्हणजे करस्पॉन्डिंग रिजेक्शन म्हणजे क्रिटिकल रिजनशी आपण डिफाईन करत असतो आणि 0 म्हणजे तुमचा ऍक्सेप्टन्सी असतो. आणि ते कशा पद्धतीने एक छोटंसं एक एक्झाम्पल मी तुम्हाला टी टेस्ट थ्रू सुद्धा मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला होता की कशा पद्धतीने आपण टेस्ट डेव्हलप करतो. तर असा थोडासा आपण पार्ट पाहिला होता. त्यानंतर मी तुम्हाला थोडंसं टाईप 1 एरर, टाईप 2 एरर्स, पॉवर ऑफ द टेस्ट, डेव्हलप सिग्निफिकन्स, त्यानंतर टेस्टिंगच्या बाबतीत रिव्हिजन की बीएससी 3rd इयरला आणि करस्पॉन्डिंग बीएससी 2nd इयरला जो पार्ट झाला याच्याविषयी रिव्हिजन घ्यायचे त्या संदर्भात मी बोललेलो होतो. ओके, तर त्या याच्यासाठी मी सुरुवात करतोय. आता पहिल्यांदा काय होतं की ज्यावेळी तुम्ही डिसिजन घेता
डिसिजन म्हणले की एरर हा आलाच, मग तो एरर हा कोणत्या पद्धतीचा असू शकतो आणि मग तो रिमूव्ह करण्यासाठी, ओव्हरकम करण्यासाठी कोणकोणत्या पद्धतीने आपण त्याच्यावरती किंवा ते एरर जे आहेत ते कशा पद्धतीने आपण ओव्हरकम करू शकतो किंवा ते रिमूव्ह करू शकतो, याच्याविषयी परत थेरी डेव्हलप होते. तर एक हायपोथेसिस टेस्टिंग जे आहे ते लिंकअपचा पार्ट आहे पूर्णपणे. स्टार्टिंगला तुमचं टेस्टिंगची गरज का लागली, ज्यावेळी तुमची गेसिंग व्हॅल्यूज असते, गेसिंग व्हॅल्यूज बद्दल तुम्ही शुअरिटी तुम्हाला घ्यायची आहे, तर शुअरिटीसाठी गेसिंग व्हॅल्यू म्हणजे जे काही तुमचे फिलिंग्स आहेत त्या किंवा अजम्पशन आणि गेस्ड व्हॅल्यू जे आहेत ते त्यांची शुअरिटी घेण्यासाठी तुम्ही मग टेस्टिंगकडे जाता. मग ते शुअरिटी म्हणजेच काय, जे गेस्ड व्हॅल्यू हे तुमचे एक तर राईट असू शकते किंवा पार्शली राईट असू शकते किंवा रॉंग असू शकते, ह्या तिन्हीपैकी काहीतरी गोष्टी होऊ शकतात. मग ते आपण सॅम्पल डेटावरून त्याच्याविषयी व्हॅलिडेशन घेतो. मग ते व्हॅलिडेशन करत असताना आपल्याकडे हायपोथेसिसचा प्रश्न येतो. मग हायपोथेसिस मध्ये परत मग सिम्पल हायपोथेसिस आणि करस्पॉन्डिंग कॉम्पोजिट हायपोथेसिस, त्यानंतर करस्पॉन्डिंग मग ज्यावेळी आपण टेस्टिंग हायपोथेसिसचे प्रोसेसकडे जातो त्या टेस्टिंग हायपोथेसिस मध्ये एलिमेंट्स ऑफ टेस्टिंग ऑफ हायपोथेसिस, त्यामध्ये पहिला एलिमेंट येतो तुमचा नल हायपोथेसिस, दुसरा तुमचा अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस. नल हायपोथेसिस हे स्टेटमेंट रिगार्डिंग द पॉप्युलेशन पॅरामीटर असतो आणि करस्पॉन्डिंग अल्टरनेटिव्ह हा एक्झॅक्टली ऑपोजिट टू द नल हायपोथेसिस असतो. ओके, आफ्टर दॅट आपण ज्यावेळी नेक्स्ट पुढे जातो त्यावेळी पुन्हा परत हा डिसिजनचा पार्ट आला. डिसिजनचा पार्ट आला की पुन्हा परत असं येतं की एरर काही, तर डिसिजन म्हणजे की एरर ऑकर होणार. मग तो एरर कोणत्या पद्धतीने असेल त्याच्याविषयी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगायचं आहे. टाइप्स ऑफ एरर, हा बोला पटकन. Two types of error, type 1 error and type 2 error. Okay, what is mean by type 1 error? Reject H naught when it is a true, and type 2 error means accept H naught when it is a false. Okay, good. आता दुसरे कोणते आन्सर द्या. टाइप 1 एरर इज मोर सिरियस और टाइप 2 एरर इज मोर सिरियस? Type 1 error is Type 1 more error. serious. टाइप 1 Both एरर, errors are serious. बोथ एरर्स आर सिरियस. ओके, गुड. आता टाइप 1 एरर असे दोघांनी आन्सर दिलाय, बोथ एरर्स हा एक दोघांनी आन्सर दिलाय. आता याच्यावरती आपल्याला डिस्कशन करायचं. तर टाइप 1 एरर का मोर सिरियस आणि बोथ एरर्स का मोर सिरियस याच्याविषयी सांगायचंय. सर क्लिनिकल ट्रायल मध्ये फक्त टाइप 1 एरर सिरियस असतो, तर बाकीच्या ठिकाणी बघितलं तर टाइप 2 एरर सिरियस येतं. ओके, क्लिनिकल आता याच्यासाठी काय एक्झाम्पल वगैरे सांगता येईल तुला? क्लिनिकल ट्रायलचं परवा एक्झाम्पल निंबाळे सरांनी घेतलं की कॅन्सर पेशंटचं जर असेल, सपोज डॉक्टरांनी सांगितले की त्यांना कॅन्सर आहे आणि प्रत्यक्षात आपण नाही म्हटलं, तर तशी ती एक्झाम्पल सांगितलं होतं. त्यामध्ये सर टाइप 1 एरर मोर सिरियस येतो आणि टाइप 2 एरर सिरियस म्हणजे आपण काहीतरी वस्तू खरेदी करणार असलो, सपोज ती बॅड वस्तू असते म्हणजे खराब वस्तू असते, ती आपण खरेदी केली नाही, चांगली वस्तू खराब वस्तू ऍक्सेप्ट करणं म्हणजे टाइप 2 आणि चांगली वस्तू रिजेक्ट करणं म्हणजे टाइप 1. मग खराब वस्तू ऍक्सेप्ट करणं म्हणजे सर तिथे ट्रान्झॅक्शन होते, ते टाइप 2 एरर हा मोर सिरियस होतो असं मला वाटते. गुड. आता या बाबतीत सर्वांनीच विचार करणं गरजेचं आहे की आता टाइप 1 एरर सिरियस का टाइप 2 एरर सिरियस हे कशावरती डिपेंड आहे. जो तुमचा नल हायपोथेसिस जो आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. कारण की मला आणखीन एक क्वेश्चन विचारायचा आहे. करस्पॉन्डिंग समजा मी पर्टिक्युलर नल हायपोथेसिस रिजेक्ट केलेला आहे, नल हायपोथेसिस रिजेक्ट केलेला आहे, तर तिथे कोणता एरर एक्झिस्ट होईल किंवा कोणता एरर एक्झिस्ट होण्याचे चान्सेस आहेत? होईलच असं नाही, चान्सेस. समजा मी रिजेक्ट एच नॉट म्हणलेला आहे, तर तिथे कोणता एरर एक्झिस्ट होण्याचे चान्सेस आहेत? Type 1. टाइप 1. टाइप 1, यस. कारण का? कारण की टाइप 1 हा तुमचा रिजेक्शन ऑफ एच नॉट से रिलेटेड आहे. ओके, आणि टाइप 2 हा तुमचा कशाचा आहे? ऍक्सेप्टन्स ऑफ एच नॉट, बरोबर का? त्यानुसार तुमचे हे करस्पॉन्डिंग, जर तुम्ही समजा पर्टिक्युलर डेटा जर रिजेक्ट केला असेल तर तुमचा तिथं चान्सेस हा आहे की टाइप 1 एरर एक्झिस्ट होण्याचा.
आणि जर पर्टिक्युलर समजा करस्पॉन्डिंग तुम्ही हायपोथेसिस जर ऍक्सेप्ट केला असेल नल हायपोथेसिस, तर करस्पॉन्डिंग तिथे तुम्हाला टाईप 2 एरर येण्याचे चान्सेस आहे. मग आता एररचा सिरियसनेस हा पूर्णपणे तुमचा करस्पॉन्डिंग तुमच्या हायपोथेसिस वरती डिपेंड आहे. कारण की जो डिसिजन आहे त्या डिसिजन मध्ये मोर सिरियस डिसिजन कोणता, चुकीचा मोर सिरियस डिसिजन कोणता, हे आपण करस्पॉन्डिंग H0 आणि H1 वरून डिसाईड करू शकतो. जसं की आता रमेशने सांगितलं क्लिनिकल ट्रायलच्या बाबतीत किंवा अदर कोणत्या बाबतीत जर आपण कम्पॅरिझन केलं तर तिथं थोडंसं आपल्याला कॉन्ट्रास्ट जाणवतो. परंतु जनरली जर आपण पाहिलं तर मेडिकल सायन्सच्या बाबतीत तर काही गोष्टी तुम्हाला त्या एक स्टँडर्ड फॉर्म नुसार येतात. त्यामुळे बऱ्याच ह्याच्यामध्ये तुम्हाला पर्टिक्युलरली एरर हा तुमचा करस्पॉन्डिंग मोर सिरियस म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. मग ते कधी होऊ शकतं तर पर्टिक्युलर केसच्या बाबतीत त्या गोष्टी तुमच्या फॉलो होऊ शकतात. ओके, आता मला सांगा की आपल्याला दोन्ही एरर, आता एरर तर आहेत. ओके, मेन आपण काय करतो की आपण स्टॅटिस्टिकचा जर बेसिक जर पॉईंट पाहिला तर आपण काय करतो, व्हॅरिएशन जे आहे ते आपण मिनिमाइज करत असतो. ओके, व्हॅरिएशन जर मिनिमाइज करायचं आहे, व्हॅरिएशन म्हणजेच नथिंग बट तुमचा आता हे एरर इथं येतो ना, मग एरर हा तुम्हाला मिनिमाइज करायचा आहे. मग एरर मिनिमाइज करण्यासाठी मी सायमल्टेनियसली दोन्ही एरर मिनिमाइज करू शकतो, म्हणजे टाईप 1 एरर आणि टाईप 2 एरर. ओके, का करू शकत नाही? आन्सर इज करेक्ट. का करू शकत नाही? हा बोला, क्वेश्चन सर्वांसाठी ओपन आहे. आपण दोन्ही एरर्स सायमल्टेनियसली का मिनिमाइज करू शकत नाही? जर टाईप 1 एरर रिड्यूस करायला गेलो तर एक्सेप्टन्स रिजन इन्क्रीज होतो परत. ओके, म्हणजे प्रोबॅबिलिटी एररची परत इन्क्रीज होणार. हा यस, म्हणजे जर समजा तुम्हाला एक एरर कमी करायचा आहे तर ऑब्व्हियसली ज्यावेळी तुम्ही 1 एरर कमी करणार आहे त्यावेळी दुसरा एरर हा तुमचा काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. मग तो टाईप 1 असेल किंवा टाईप 2 असेल. त्यामुळे आपण बोथ सायमल्टेनियसली दोन्हीही मिनिमाइज करू शकत नाही. मग याच्यासाठी प्रोसेस काय करतो आपण? एक एरर फिक्स ठेवतो, दुसरा एरर मिनिमाइज करतो. ओके, कोणता एरर आपण फिक्स ठेवतो? टाइप 1 एरर. टाईप 1 एरर. ओके, म्हणजे ऍक्सेप्टन्सच्या बाबतीतला एरर जो आहे म्हणजे अल्फा जी व्हॅल्यू आहे ते आपण काय करतो, एक फिक्स डिफाईन करतो. त्यालाच आपण लेवल ऑफ सिग्निफिकन्स म्हणतो. ओके, म्हणजे अल्फा हा तुमचा फिक्स झाला आणि मग तुम्ही दुसरा जो व्हॅल्यू आहे म्हणजे बीटाची व्हॅल्यू म्हणजे टाईप 2 एरर हा तुम्ही काय करत असता, मिनिमाइज करत असता. आता टाईप 2 एरर मिनिमाइज करणे म्हणजेच काय? व्हॉट इज मीन बाय टाईप 2 एरर? मिनिमाइज करतो म्हणजेच काय? बीटाची व्हॅल्यू मिनिमाइज करणार ना. टाईप 2 एरर म्हणजे बीटाची व्हॅल्यू तुम्ही मिनिमाइज करणार, म्हणजेच काय करता? बोला. टाईप 1 एररची प्रोबॅबिलिटी फिक्स करतो. टाईप 1 एररची आपण क्वालिटी फिक्स तर केलीच. आता क्वेश्चन असा आहे की तुम्ही बीटाची व्हॅल्यू मिनिमाइज करता म्हणजेच काय करता? पर्टिक्युलर तिथे काय आहे पुढे? सो पॉवर ऑफ द टेस्ट आपण इन्क्रीज करतो तिथे. पॉवर ऑफ द टेस्ट आपण काय करतो, इन्क्रीज करतो. ओके, फॉर्म्युला काय पॉवर ऑफ द टेस्टचे? 1 मायनस बीटा. 1 मायनस बीटा, बरोबर ना. म्हणजेच बीटा हा तुमचा मिनिमाइज झाला तरच पॉवर ऑफ इन्क्रीज होणार, पॉवर ऑफ द टेस्ट. म्हणजेच काय, करस्पॉन्डिंग तुम्ही एक एरर हा तुम्ही फिक्स केला म्हणजे लेवल ऑफ सिग्निफिकन्स म्हणजे अल्फा व्हॅल्यू ही तुमची फिक्स केली. मग ऍट तुमची 0.05 असेल किंवा 5% लेवल ऑफ सिग्निफिकन्स असेल, 1% लेवल ऑफ सिग्निफिकन्स असेल आणि त्यानंतर तुम्ही करस्पॉन्डिंग बीटाची व्हॅल्यू मिनिमाइज केली म्हणजेच पॉवर ऑफ द टेस्ट तुम्ही इन्क्रीज करता. त्यामुळे आपण 1 मायनस बीटा ही टर्म म्हणजेच पॉवर ऑफ द टेस्ट ही सुद्धा आपण फाइंड करत असतो.
मग पॉवर ऑफ द टेस्ट ही फाईन करत असताना म्हणजे टेस्ट आहे मोस्ट पॉवरफुल टेस्ट तुम्हाला अपेक्षित असते. बरोबर. ओके. आता नेक्स्ट क्वेश्चन असा की सेव्हरल टेस्ट तुमच्याकडे दिले आहे, टेस्ट फंक्शन दिलेले आहेत, तर त्याच्यामधलं करस्पॉन्डिंग बेस्ट कोणतं हे तुम्हाला डिसाईड करायचं. कशावरून करणार? सेव्हरल टेस्ट फंक्शन दिलेले आहेत तुम्हाला, समजा 5 5 2 5 3 5 4. आता 5 हे आपण टेस्ट फंक्शन साठी यूज करतो. तर त्या टेस्ट फंक्शन मधलं करस्पॉन्डिंग विच वन इज बेटर हे तुम्हाला डिसाईड करायचं आहे. तर कशा पद्धतीने तुम्ही डिसाईड करू शकता? क्वेश्चन क्लिअर झालं आहे का सर्वांना? समजा फॉर एक्झाम्पल 5 हे टेस्ट फंक्शन दिलेलं आहे, 5 हे टेस्ट फंक्शन दिलेलं आहे, 5 हे टेस्ट फंक्शन दिलेलं आहे, 5 हे तुमच्याकडे 4 टेस्ट फंक्शन्स आहेत. मग ह्या 4 टेस्ट फंक्शन मधलं कोणती टेस्ट बेटर आहे हे मला डिसाईड करायचं आहे. तर कशा पद्धतीने करता येईल? सर आपण ते क्रिटिकल रिजन डिफाईन करून त्याची पॉवर फाइंड आउट करायचं आणि ज्याची पॉवर मॅक्झिमम असेल तर मग आपण ती सांगू शकतो ते प्रेफरेबल आहे असं म्हणू शकतो. ओके. म्हणजे काय करावं लागेल आपल्याला? हा ऑब्व्हियसली हा सर्वांच्यासाठी अल्फा हा तुमचा काहीतरी फिक्स असेल. आफ्टर दॅट बीटाची व्हॅल्यू फाईन करणार, परत नंतर काय फाईन करणार? 1 मायनस बीटा, आणि ज्या टेस्टची 1 मायनस बीटाची व्हॅल्यू जी ग्रेटर असेल ती टेस्ट तुमची काय असणार आहे? बेटर असणार आहे. जनरल आपण प्रोसेस करतो. आता ही प्रोसेस सांगण्याचा उद्देश काय आहे की बऱ्याच वेळा काही केसेसमध्ये आपल्याला काही टेस्ट अवेलेबल नाहीत. लास्ट टाइम ज्यावेळी गोरे सरांचं डिस्कशन चालू होतं त्यावेळी सर्वजण प्रेझेंट असतील. त्यावेळी तुम्ही करस्पॉन्डिंग पॉइसन डिस्ट्रीब्युशनच्या बाबतीमध्ये तुम्ही ऐकलं असणार, आणि तिथं तो रेफरन्स आलेला होता की करस्पॉन्डिंग एखादी टेस्ट जर तुम्ही डेव्हलप केली तर त्या टेस्टसाठी तुम्हाला ते टेस्ट व्हॅलिड आहे किंवा नाही, किंवा ती टेस्ट तुमची अॅक्युरेट आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला कशाची गरज लागेल? तर पॉवर ऑफ द टेस्ट तुम्हाला करस्पॉन्डिंग हेल्प घ्यायला. म्हणजे पॉवर ऑफ द टेस्ट करस्पॉन्डिंग जर तुमचं जर ग्रेटर येत असेल तर तुम्ही ते करस्पॉन्डिंग टेस्ट व्हॅलिड आहे किंवा टेस्ट तुम्ही कन्सिडर करू शकता, त्यानुसार तुम्हाला ते व्हॅल्यू देतात. तर हा थोडासा याचा एक पार्ट होता. ओके. त्यानंतर नेक्स्ट जो पार्ट आहे की लेवल ऑफ सिग्निफिकन्स, ह्याच्याविषयी काय सांगता? म्हणजे अल्फा आपला लेवल ऑफ सिग्निफिकन्स. बोरोतीचं राईटअप केलं ते दिसतं क्लिअरली? हो सर. ओके. हा, लेवल ऑफ सिग्निफिकन्स. हा बोला. Probability of type 1 error. प्रोबॅबिलिटी ऑफ टाइप 1 एरर. आणखीन काही सांगता येईल? Probability of rejecting null hypothesis when it is true. हा, म्हणजे नथिंग बट द टाइप 1. ओके. आणखीन काही? क्रिटिकल ची प्रोबॅबिलिटी म्हणजे लेवल ऑफ सिग्निफिकन्स. ओके. मोर दॅन दॅट कुणी काही रीड केलेलं आहे? कारण की तुमचा लेवल ऑफ सिग्निफिकन्स हा पार्ट खूप इम्पॉर्टंट आहे. जनरली आपण अल्फा इज इक्वल टू 0.05 घेतो आणि त्यानुसार आपण सर्व कॅल्क्युलेशन फॉलो करतो. हा, मोर दॅन दॅट काही?
आरती काय सांगता येईल आहे? Maximum value of type 1 error. मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ टाइप 1 एरर. ओके. साइज ऑफ द टेस्ट काय आहे? लेवल ऑफ सिग्निफिकन्स, साइज ऑफ द क्रिटिकल region. साइज ऑफ द क्रिटिकल रिजन. ओके. मग लेवल ऑफ सिग्निफिकन्स, टाइप 1 एरर आणि साइज ऑफ द टेस्ट ह्या तिन्ही टर्म इक्वली आहेत का? आता आरतीने एक पॉइंट सांगितला की मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ टाइप 1 एरर. क्वेश्चन सर्वांना क्लिअर होतं का बघा? टाइप 1 एरर, लेवल ऑफ सिग्निफिकन्स आणि साइज ऑफ द टेस्ट या 3 टर्म आहेत, बरोबर? मग ह्या तिन्ही टर्म इक्वली आहेत का? येस ऑर नो? आता आन्सर फक्त येस ऑर नो मध्ये द्या. आहेत सर. इक्वली आहेत. बाकी आणि कोण? एनीवन? हो सर, इक्वल आहेत कारण आपण साईज ऑफ टेस्टलाच लेवल ऑफ सिग्निफिकन्स बोलतो. हा, लेवल ऑफ सिग्निफिकन्स बोलतो, बरोबर. तुम्ही आता एक थोड्यापूर्वी जो मॅक्झिमम हा एक वर्ड वापरला ना, त्याचं एक मिनिंग आहे. तुम्ही जो वर्ड वापरला तो वर्ड करेक्ट आहे, परंतु त्या मॅक्झिममचं एक मॅक्झिमम हे टर्म प्रत्येक ह्याच्यामध्ये येत नाही. म्हणजे तुम्ही लेवल ऑफ सिग्निफिकन्सची डेफिनेशन पाहिला आणि करस्पॉन्डिंग साइज ऑफ द टेस्टची जर डेफिनेशन पाहिला तर त्यामध्ये काहीतरी डिफरन्स आहे. ओके. तर जर सर्वांनीच जर थोडंसं याच्यावरती सर्चिंग करून बघायचं आहे. टाइप 1 एरर, लेवल ऑफ सिग्निफिकन्स आणि करस्पॉन्डिंग साइज ऑफ द टेस्ट जर ओव्हरऑल जर पाहिलं तर तुम्हाला ह्या सर्व ठिकाणी अल्फाच दिसतो. सर्व ठिकाणी काय दिसतो? तुम्हाला अल्फाच दिसतो. परंतु हा अल्फा जो आहे त्या अल्फामध्ये पर्टिक्युलर लेवल ऑफ सिग्निफिकन्स आणि साइज ऑफ द टेस्ट मध्ये एक पर्टिक्युलर डिफरन्स आहे, लिटल डिफरन्स आहे. तो एक थोडासा आयडेंटिफाय होतोय का बघा. आणि तो मग नेक्स्ट लेक्चर मध्ये किंवा करस्पॉन्डिंग ग्रुप व्हॉट्सअपला जरी सेंड केला तरी आम्हाला चालेल. करस्पॉन्डिंग ह्या 3 टर्मच्या बाबतीत जर तुम्ही व्हॅल्यूच्या बाबतीत म्हटला तर ह्या व्हॅल्यू तुमच्या करस्पॉन्डिंग अल्फाचीच व्हॅल्यू आपण घेतो, परंतु त्यामध्ये थोडासा एक लिटल डिफरन्स आहे. तो थोडासा तुम्हाला आयडेंटिफाय होतो का बघा. तर नाही झाला तर मी तुम्हाला करस्पॉन्डिंग सांगेन. ओके. आता हा पार्ट झाला करस्पॉन्डिंग. आपण टेस्ट पर्यंत आलो. टेस्ट मग परत करस्पॉन्डिंग आपल्याला मोस्ट पॉवरफुल टेस्ट फाइंड करावी लागेल. मोस्ट पॉवरफुल टेस्ट फाइंड करण्यासाठी ऍज युजल आपण पॉवर ऑफ द टेस्टचा यूज करणार. हा सर्व पार्ट झाला. ओके. आता याच्यानंतर ज्यावेळी तुम्ही टेस्टिंगचा पार्ट घेतात त्यावेळी करस्पॉन्डिंग लेवल ऑफ सिग्निफिकन्स जो आहे तो लेवल ऑफ सिग्निफिकन्स हा तुम्ही बिफोर द टेस्ट सेट करता का आफ्टर द टेस्ट सेट करता? बिफोर द टेस्ट. यस, गुड. बिफोर द टेस्ट. ओके. मग तो सेट करत असताना आपण एक्झॅक्टली काय सांगतो त्याच्याविषयी? म्हणजे समजा माझे लेवल ऑफ सिग्निफिकन्स म्हणजे अल्फा इज इक्वल टू 0.05 आहे, म्हणजे याचा अर्थ काय होतो? सपोज सर आपण 100 ऑब्झर्वेशन जर घेतले तर Okay. त्यातले 5 ऑब्झर्वेशन आपण कमी किंवा जास्त करून ते यूज करू शकतो. असं कमी किंवा जास्त म्हणजे नाही त्या करत. रेंज मध्ये ते हा हा, बोला बोला. त्या 0.05च्या रेंजने डिफरन्स किंवा ऍड मध्ये त्या हे चाललं पाहिजे. आपण ऍक्च्युअली 5 आयटम्स एरर असलेले आपण ऍक्सेप्ट करू शकतो. 5 आयटम्स एरर असले ऍक्सेप्ट करू शकतो. आणखीन काही? किती पर्सेंट एरर आहे ते आपल्याला सांगतो अल्फावरून. किती पर्सेंट एरर आहे हे किती पर्सेंट एरर येईल त्या एक्सपेरिमेंट करण्यामध्ये असं सांगतात अल्फावरून. ओके. म्हणजे जरा थोडंसं एक काही एक्झाम्पल वगैरे देऊन सांगू शकता?
ऍक्च्युली ह्या थोड्याशा टर्म कशा आहेत की बरोबर पाहिलं तर अगदी सिंपल आहे, आणि जरा थोडंसं त्याविषयी जरा एक्सप्लेन करायचं म्हणणं की थोडंसं डिफिकल्ट होतं की कशा पद्धतीने त्याला एक्झॅक्टली आपल्याला ते इंटरप्रिट करायचं किंवा काय. आणखीन कोण काय ह्याच्याविषयी कमेंट? लेवल ऑफ सिग्निफिकन्स. ठीक आहे, मी तुम्हाला थोडस लेवल ऑफ सिग्निफिकन्स डिस्क्रिप्शन सांगतो, त्याच्यावर वाचून परत तुम्ही त्याच्याविषयी सांगू शकता का बघा. हे विजिबल आहे सर्वांना? हो सर. हा, तर सिग्निफिकन्स लेवल बद्दल बघा. द सिग्निफिकन्स लेवल डिफाइन्स हाऊ स्ट्रॉंग द सॅम्पल इव्हिडन्स must be to conclude an effect existence in the population. The significance level, also known as alpha or alpha denotationally, is an evidentiary standard that researchers set before the study. It specifies how strongly the sample evidence must contradict the null hypothesis before you can reject the null for the entire population. This standard is defined by the probability of rejecting a true null hypothesis. In other words, it is the probability that you say there is an effect when there is no effect. Lower significance level indicate that you require more substantial evidence before you will reject the null. For instance, a significance level of 0.05 signifies a 5% risk of deciding that an effect exists when it does not exist. आता याच्यावरून तुम्हाला काय सांगता येईल? तुम्ही जे सांगितले आन्सर्स आणि याच्यामध्ये मिळाले आता ह्याच्यातले काही सर्व सेंटेन्स आपल्याला घेण्याची गरज नाही, काही सेंटेन्सचा यूज करून तुम्ही सांगू शकता. अल्फावरून आपण किती पर्सेंट एरर यायला पाहिजे ते डिसाइड करतो. जर अल्फाची आपण काहीतरी व्हॅल्यू फिक्स केली 0.5 वगैरे, म्हणजे 5% एरर आपण कन्सिडर केला, त्याच्यापेक्षा जर जास्त एरर आला तर आपण ती रिजेक्ट करू शकतो ते सॅम्पल. त्यापेक्षा जास्त आला तर रिजेक्ट करू शकतो. ते प्रोसेस झाली. समजा बाय एक्झाम्पल हे असं बघा की अशा पद्धतीने डिस्प्ले होता. एखादा डिसिजन घेतलेला आहे, एखादा डिसिजन काय घेतलाय मी घेतलेला आहे. ज्यावेळी मी ते 5% लेवल ऑफ सिग्निफिकन्स हे सेट केलं होतं, मग तो जो डिसिजन घेतलाय त्या डिसिजनची रिस्क किती आहे, तर तुमची 5% रिस्क आहे त्या डिसिजन मध्ये. ती रिस्क कशा पद्धतीने आहे, तुम्ही तो ऍक्सेप्ट केलाय परंतु तो रिजेक्ट होण्याची 5% चान्सेस आहेत. आपण काय करतो की सॅम्पल डेटावरून पॉप्युलेशन डेटा बद्दलचं आपण डिसिजन घेतो. मग हा डिसिजन घेत असताना समजा बाय एक्झाम्पल म्यू इज इक्वल टू 25 आहे, हे मी स्टेटमेंट दिलेलं आहे. मग म्यू इज इक्वल टू 25 आहे, हे 100% बरोबर आहे का सांगा? म्यू इज इक्वल टू 25 हे 100% बरोबर आहे का ज्यावेळी माझे अल्फा इज इक्वल टू 0.05 असेल त्यावेळी? नाही. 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 का नाही? तर तिथं मी 5% रिस्क कन्सिडर केलेली आहे. तो जो म्यू इज इक्वल टू 25 आहे हा माझा डिसिजन 100% करेक्ट नाही. किती टक्के करेक्ट आहे? 95% तो डिसिजन करेक्ट आहे. 5% माझी तिथं रिस्क मी काय केलेलं आहे, अलाउड केलेले आहे. ओके. मग ज्यावेळी मी करस्पॉन्डिंग सोशल डेटा विषयी डिस्कशन करत असेल किंवा करस्पॉन्डिंग आता इथं जी लेवल ऑफ सिग्निफिकन्स आपण डिफाईन करतो त्याच्यासाठी आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचा स्टडी करावा लागतो. म्हणजे बाय एक्झाम्पल समजा तुम्ही डेटा कसा कलेक्ट केलेला आहे, तो स्टडी कशाशी रिलेटेड आहे, तो सेन्सिटिव्ह स्टडी आहे का, मग त्याच्यावरून तुम्ही करस्पॉन्डिंग लेवल ऑफ सिग्निफिकन्स तुम्ही डिसाइड करत असता. मग समजा 5% हा अलाउड आहे. जर तुम्ही समजा करस्पॉन्डिंग सोशल सर्वे जर करत असला
तर तिथं असं म्हणजे ऍज अ स्टँडर्ड नुसार 10% एरर घ्यावा असं अपेक्षित असतं. 10% एरर का? कारण सोशल ज्यावेळी तुम्ही सर्वे करत असता त्यावेळी बऱ्याच वेळा इन्फॉर्मेशन ही तुम्हाला चुकीच्या पद्धतीने मिळण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे 10% किंवा जनरली आपण 5% यूज करतो. आणि ज्यावेळी तुमचे सेन्सिटिव्ह म्हणजे करस्पॉन्ड मेडिकलचे रिलेटेड येतात त्यावेळी तुम्ही 1% और लेस दॅन 1% वरती तुम्ही वर्कआउट करत असता. मग ज्यावेळी तुम्ही लेवल ऑफ सिग्निफिकन्स कमी करता त्यावेळी तुम्ही डिसिजनची रिस्क जी आहे ती कमी करता. म्हणजे डिसिजन हे मोर ऍक्युरेट फॉर्म मध्ये जातात. ते आपण करस्पॉन्डिंग त्या स्लाइड मध्ये पाहू शकतो की करस्पॉन्डिंग ज्यावेळी आपण सॅम्पलचं डिसिजन घेतो ते सेंटेन्स दिलेलं आहे बघा. Lower the significance level indicate that you are required more substantial evidence before you will reject the null. ज्यावेळी तुम्ही करस्पॉन्डिंग लेवल सिग्निफिकन्स कमी घेतात त्यावेळी तुम्हाला एक मोर सस्टेनेबल इव्हिडन्सची गरज असते. कधी रिजेक्ट द नल हायपोथेसिस म्हणजे तुम्ही जो घेतलेला डिसिजन आहे तो चुकीचा आहे त्यासाठी तुम्ही मोर शुअर करस्पॉन्डिंग इव्हिडन्स देणं गरजेचे आहे हे डिसिजन. आता मग मेडिकलच्या बाबतीत तुम्ही करस्पॉन्डिंग क्लिनिकल ट्रायलचं ज्यावेळी डिस्कशन झालं असेल त्यावेळी तुम्ही त्या गोष्टीविषयी कदाचित सरांनी तुमचे डिस्कशन केलं असेल कशा पद्धतीने वर्कआउट होतं किंवा कशासाठी आपल्याला ते गरजेचं आहे. ओके, तर हा लेवल ऑफ सिग्निफिकन्स हा एक मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे टेस्टिंग मधला की जो आपण फिक्स करतो आणि त्यानंतर आपण पॉवर ऑफ द टेस्ट आहे ती इन्क्रीज करतो. आणि टेस्ट प्रोसेस पी व्हॅल्यू तुम्हाला नोन आहे? पी व्हॅल्यू नोन आहे का? येस नो? येस. हा, काय सांगता येईल पी व्हॅल्यू विषयी? कॅल्क्युलेटेडची प्रोबॅबिलिटी पी व्हॅल्यू असते. कॅल्क्युलेटेडची प्रोबॅबिलिटी पी व्हॅल्यू असते. कॅल्क्युलेटची प्रोबॅबिलिटी पी व्हॅल्यू. ओके, आणखीन का नाही पी व्हॅल्यू विषय? Smallest value of level of significance. Smallest value of level of significance. Okay. आणखीन काही? तर डेफिनेशनली जर पाहिला तुम्ही डेफिनेशनली तर डेफिनेशनचा फॉर्म हा या पद्धतीने आहे. द प्रोबॅबिलिटी ऑफ ऑब्झर्विंग अंडर एच नॉट द सॅम्पल ॲट लिस्ट ॲज एक्स्ट्रीम ॲज द वन ऑब्झर्वड इज कॉल्ड पी व्हॅल्यू. म्हणजे आपण प्रोबॅबिलिटी फाइंड करतो ऑब्झर्व व्हॅल्यूचे अंडर एच नॉट त्याच्यामध्ये द सॅम्पल ॲट लिस्ट ॲज एक्स्ट्रीम as the one observed is called a p value. आणि ही पी व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी पर्टिक्युलर फॉर्म्युला पण आहे. त्या फॉर्म्युलानुसार सुद्धा ती व्हॅल्यू डिफाईन केली जाते. त्याच्या व्यतिरिक्त आणखीनही त्याच्याविषयी काही इन्फॉर्मेशन सांगता येऊ शकते. तर थोडस बघा कारण की पी व्हॅल्यू मध्ये बरंच आपण डिसिजन बरं पी व्हॅल्यू डिसिजन कसा घ्यायचा तुम्ही डिसिजन घेऊ शकता का पी व्हॅल्यू वरून? हा, पी व्हॅल्यू डिसिजन कसा घ्यायचा? पी व्हॅल्यू कशाशी कम्पेअर करतो दिलेला आहे. पी व्हॅल्यू अँड सिग्निफिकन्स लेवल टुगेदर टू डिटरमाइन विच हायपोथेसिस द डेटा सपोर्ट ॲज डिस्क्राइब इन पी व्हॅल्यू सेक्शन. पी व्हॅल्यू लेस दॅन 0.05 असेल तर रिजेक्ट नॉट करायचा. 0.05 पेक्षा लेस दॅन असेल तर रिजेक्ट यश नॉट. रिजेक्ट. ओके, आणि कोण सांगेल? आय थिंक सर्वांना हे विजिबल
म्हणजे आता सांगितलेलं डिसिजन असं आहे का तुमचा, पी व्हॅल्यू ही लेस दॅन जर असेल, लेस दॅन ऑर इक्वल टू अल्फा, देन रिजेक्ट एच नॉट. ओके, हो सर. हा, बाकी आणि कोणाला काय बोलायचं याच्यावरती? बोर्डवरती पण विजिबल आहे तुम्हाला, बरोबर ना? हा, पी व्हॅल्यू वरती डिसिजन साठी सांगा. आणि कोणाला काही कमेंट्स करायचे आहेत डिसिजन घेण्यासाठी? ऍज एक्स्ट्रीम ऑब्झर्व व्हॅल्यूची आपण प्रोबॅबिलिटी फाइंड करत असतो. जर पी व्हॅल्यू ही तुमच्या अल्फा व्हॅल्यू पेक्षा जर लेस दॅन ऑर इक्वल टू असेल, तर इथं आपण ऍक्सेप्ट एच नॉट करतो. एक मिनिट. हा डिसिजन जो आहे तो पी व्हॅल्यू, एक टॅब्युलेटेड व्हॅल्यू आणि तुमचे कॅल्क्युलेट व्हॅल्यूज. P is less than or equal to reject H naught. हा, क्लिअर. आणखीन कोणाला काय विचारायचं? आता तुम्ही सांगितलं डिसिजन आहात ना, पी इज लेस दॅन इक्वल टू अल्फा, रिजेक्ट एच नॉट, पी इज ग्रेटर दॅन इक्वल टू अल्फा, ऍक्सेप्ट एच नॉट, बरोबर ना? हो सर. हा, ओके. हा, बाकी आणि कोणाला याच्याविषयी काही कमेंट्स वगैरे करायचे आहे? तर त्यांनी जो सांगितलेला रिझल्ट आहे तो करेक्ट आहे. पी ची व्हॅल्यू ही तुमच्या दिलेल्या अल्फा लेवल पेक्षा जर तुमची लहान असेल तर आपण इथं रिजेक्ट एच नॉट करतो, आणि पी ची व्हॅल्यू जर तुमची अल्फा लेवल पेक्षा ग्रेटर असेल तर इथं आपण काय करतो, ऍक्सेप्ट एच नॉट करतो. आता हे बऱ्याच वेळा कन्फ्युजन पार्ट मध्ये येतं, त्यावेळी तुमच्या लक्षात काय शकतं, समजा तुम्ही टेबल व्हॅल्यू जी आहे आणि कॅल्क्युलेट व्हॅल्यू याच्या बाबतीत रिजेक्ट कधी करता? टेबल आणि कॅल्क्युलेट व्हॅल्यूच्या बाबतीत बोला. हा, टेबल व्हॅल्यू आणि कॅल्क्युलेटच्या बाबतीत आपण कधी रिजेक्ट करतो? आम्ही कॅल्क्युलेट तिकडे घेतो आणि टेबल डिसिजन घेत असताना तुम्ही कॅल्क्युलेट व्हॅल्यू आणि टेबल व्हॅल्यू याचं कम्पॅरिझन करून रिजेक्ट एच नॉट हे कधी सांगता? कोणती व्हॅल्यू ग्रेटर असेल तर? कॅल्क्युलेटेड मोठे असेल तर. बरोबर ना. आता कॅल्क्युलेटर मोठं, हे लेस दॅन ऑर इक्वल टू नाही, फक्त लेस दॅन, आणि कॅल्क्युलेटर व्हॅल्यू ग्रेटर दॅन टॅब्युलेटर व्हॅल्यू असेल तर तुम्ही काय करता, रिजेक्ट करता. परंतु पी व्हॅल्यूच्या बाबतीत याचा डिसिजन अपोजिट आहे. पी ची व्हॅल्यू जर तुम्ही अल्फा व्हॅल्यू पेक्षा जर लेस दॅन असेल तर तुम्ही रिजेक्ट करता, आणि इथं सुद्धा सेम. म्हणजे हे दोन्ही डिसिजन जे आहेत ते अपोजिट फॉर्म मध्ये आहेत. तुम्ही अशा पद्धतीने एक चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवू शकता की पी ची व्हॅल्यू तुमची लेस दॅन अल्फा असेल तर रिजेक्ट, हे अपोजिट टू कॅल्क्युलेट व्हॅल्यू, ज्यावेळी टॅब्लेट व्हॅल्यू तुमच्या ग्रेटर असते त्यावेळी आपण ते रिजेक्ट करतो. त्याच्या हे अपोजिट आहे. इथं आपण टॅब्युलेटेड व्हॅल्यू फिक्स असते, टॅब्युलेटेड व्हॅल्यू आपण करस्पॉन्डिंग फिक्स म्हणजे इन द सेन्स की डिग्रीज ऑफ फ्रीडम किंवा करस्पॉन्डिंग लेवल ऑफ सिग्निफिकन्स यूज करून आपण ती फाइंड करतो, आणि ही फिक्स असते. आपण इथे कॅल्क्युलेट व्हॅल्यू फाइंड करत असतो. इथं सुद्धा आपली अल्फा व्हॅल्यू फिक्स असते, इथं आपण पी व्हॅल्यू कॅल्क्युलेट करत असतो, आणि ऑन द बेसिस ऑफ दॅट वी टेक द डिसिजन. तर पी व्हॅल्यू तुमच्या अल्फा पेक्षा जर लेस म्हणजे 0.05 पेक्षा लेस असेल तर रिजेक्ट एच नॉट, आणि पी हा तुमचा जर करस्पॉन्डिंग ग्रेटर असेल
तो तुमचा ऍक्सेप्टेशन. आता ह्याच्यामध्ये डिसिजन साठी ब्युटी काय आहे बघा, जर समजा माझा हा 0.05 असेल, ओके, आणि माझी पी व्हॅल्यू मी फाईंड केलेली आहे, समजा पी व्हॅल्यू माझी 0.02 आलेली आहे, ओके. आता मी पी व्हॅल्यू ज्यावेळी वन टाइम फाईंड केलेले आहे त्यावेळीच मी अल्फा व्हॅल्यू जरी बदलली तरी माझी पी व्हॅल्यू वरती काही इफेक्ट होत नाही, म्हणजे माझी पी व्हॅल्यू आहे अशीच राहते. समजा मी ही 0.02 ची जी टेस्ट आहे ती टेस्ट मी अल्फा लेवल 0.01 साठी सुद्धा चेक करू शकतो, आणि ज्यावेळी मी अल्फा लेवल 0.01 घेणार आहे त्यावेळी टेस्ट काय होईल, ऍक्सेप्ट होईल, रिजेक्ट होईल? ऍक्सेप्ट होईल. ओके, म्हणजेच काय, ज्यावेळी तुम्ही वन टाइम ज्यावेळी एखादी व्हॅल्यू फाईंड करतात पी व्हॅल्यू, तर तुम्ही तिथं करस्पॉन्डिंग डिफरंट लेवल ऑफ सिग्निफिकन्स साठी तुम्ही डिसिजन देऊ शकता. 5% लेवल ऑफ सिग्निफिकन्स साठी सुद्धा डिसिजन देऊ शकता, आणि 1% लेवल ऑफ सिग्निफिकन्स साठी सुद्धा तुम्ही डिसिजन देऊ शकता. आता 5% पेक्षा जर ग्रेटर असेल तर ऑब्व्हियसली तुमची डिसिजन सेमच राहणार, याच्यामध्ये काहीही चेंज होणार नाही. त्यामुळे वन्स एकदा तुम्ही कॅल्क्युलेट केली व्हॅल्यू पी ची की तुम्ही डिफरंट लेवल ऑफ सिग्निफिकन्स साठी त्याचा डिसिजन देऊ शकता. ओके, हा करस्पॉन्डिंग पार्ट होता पी व्हॅल्यूशी रिलेटेड. आता याच्यानंतर काही टेस्ट ज्यावेळी तुम्ही युज करता त्यासाठी करस्पॉन्डिंग तुम्ही जनरली ज्या टेस्ट युज करतो ते आपण कशासाठी करत असतो, करस्पॉन्डिंग मीन कंपॅरिझन असेल किंवा करस्पॉन्डिंग कोरिलेशन कंपॅरिझन असेल. एनोवा मध्ये टेस्ट युज करता का? एनोवा मध्ये टेस्ट युज करता का? आणि कोणती टेस्ट युज करता? बोला, आन्सर द्या पटकन. कॅल्क्युलेटेड आणि टॅबलेटेड व्हॅल्यू वरूनच इंटरप्रिटेशन देतो. हा, कोणती टेस्ट? टी टेस्ट. एनोवा, अनालिसिस ऑफ व्हेरियन्स. एफ टेस्ट. येस, तिथे तुम्ही व्हॅरियन्सचं कंपॅरिझन करता ना, मीन स्क्वेअर एरर आणि मीन स्क्वेअर करस्पॉन्डिंग ट्रीटमेंट असेल किंवा करस्पॉन्डिंग तुमचे ब्लॉक असतील याच्या रिलेटेड घेता आणि त्याचा रेशो फाइंड करता, आणि ते रेशो म्हणजे तुमचे व्हॅरियन्स आणि व्हॅरियन्स रिलेटेड टू द एफ टेस्ट. तर तुम्ही अनालिसिस ऑफ व्हॅरियन्स मध्ये तुम्ही एफ टेस्टचा यूज करत असता. ओके, ठीक आहे. तर आपण आता इथं थांबूया. रँडमाइज टेस्ट, नॉन रँडमाइज टेस्ट, करस्पॉन्डिंग जे आता डिस्कशन झालं त्याच्या नोट्स वगैरे तुम्हाला सगळं प्रोव्हाइड करतो. त्यानंतर आपण पॉवर ऑफ द टेस्ट कशी फाइंड करायची, नंतर करस्पॉन्ड टाइप ऑफ फर्स्ट किंवा अल्फाची व्हॅल्यू कशा पद्धतीने फाइंड करायचे याच्याविषयी नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण एक्झाम्पल पाहूया. ओके, हॅव अ नाईस डे. Okay, good morning all of you. Everybody able to hear me? Am I Yes, sir. audible to all? Yes, sir. Yes. Good morning. Okay, thank you. So basically in last lecture we have started our actual syllabus, and in last lecture we have discussed the what is the definition of the multivariate data and how the multivariate data is different from the univariate data. So we have discussed these things. Then basically we have discussed the uses of the multivariate analysis in different scenarios. So there is the various uses such as the dimension reduction. So also we can use the multivariate analysis to the prediction purpose. So these different uses of the multivariate analysis we discussed in the last lecture. Then basically we have discussed the sample mean vector variance, sample variance covariance matrix, and then we have saw the one example on the sample variance or to calculate sample mean vector and the sample variance covariance matrix. So I hope you all have solved that example. If you haven't solved, then we will see basically how to solve this example. So have you solved this example? So basically I have provided you the one data
it was very small data basically. Data consists of the only two variables, and basically there was the 4 observations and in that data, and you have to calculate the mean vector and the variance, sample variance covariance matrix of that data, and then basically correlation matrix. So जर सोडवला असेल तर त्याचा आन्सर काय आलेला आहे, कोण सांगू शकेल का? सो व्हॉट इज द आन्सर? सर एक्स बार आलाय 50 and 4. किती? 50 and 4, राईट? ओके ओके. अँड देन variance covariance matrix तो 34 minus 1.5 minus 1.5 आणि 0.5. ओके. आणि कोरिलेशन मॅट्रिक्स आलाय 1 minus 0.3638 minus 0.3638 आणि 1. ओके. सो राईट, म्हणजे जे काही कॅल्क्युलेशन केलेलं आहे ते बरोबर आहे. फक्त मी परत एकदा सांगतो की जे काही आउटपुट आहे तुम्हाला ते इन द फॉर्म ऑफ वेक्टर लिहावं लागेल. सो जे काही तुमचं सॅम्पल मीन वेक्टर जो आहे तो इन टर्म्स ऑफ दी वेक्टरच्या फॉर्म मध्ये ते आउटपुट लिहावं लागेल. त्यानंतर तुमचा जो काही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आहे तो अगेन यू हॅव टू राईट इन द मॅट्रिक्स फॉर्म अँड बेसिकली द डायमेन्शन ऑफ दॅट मॅट्रिक्स इज द 2x2. सो ऑफ डायगोनल एंट्रीज आर दी बेसिकली इक्वल असतील ज्या काही असणार आहेत त्या. सो बेसिकली S12 and S21 ह्या ज्या काही व्हॅल्यूज असणार आहेत, which is the basically the covariance between the first variable and the second variable, which is equal to the covariance between the second variable and the first variable. And then again for the correlation matrix also this is the same thing. So of diagonal entries are the one and the off diagonal entries are the basically this is the symmetric matrix. सो जे काही आन्सर येणार आहे तुमचं ते तुम्हाला इन द फॉर्म ऑफ द वेक्टर अँड इन द फॉर्म ऑफ द मॅट्रिक्स जे आहे ते लिहावं लागेल. सो सगळ्यांना माझी स्क्रीन दिसत असेल. सो जे काही तुमचं आउटपुट येणार आहे मीनचं, ओके, तो मीनचा काही वेक्टर येणार आहे तो अशा प्रकारे लिहावा लागेल. सो दिस इज द x1 बार अँड दिस इज द x2 बार. देन बेसिकली व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे तो आपण एस ने डिनोट करतो. सो दिस इज द बेसिकली covariance between 1 that is the basically variance of the first variable. Then covariance between S12, covariance between the S21, S22, this is the basically variance of the second variable, and correlation matrix is basically 1 R12 R21 and then 1. सो बेसिकली आपण काय यूज करतो की आपल्याला सॅम्पलचा मीन वेक्टर फाइंड करायचा आहे, सॅम्पल व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स, सॅम्पल कोरिलेशन मॅट्रिक्स फाइंड करायचा आहे. सो सॅम्पल कोरिलेशन मॅट्रिक्स कॅपिटल आर ने आपण डिनोट करतो आणि त्याच्या ज्या काही एंट्रीज आहेत त्या स्मॉल आर ने, आणि सॅम्पल व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स बेसिकली एस एन या सिम्बॉलनं डिनोट केला जातो आणि त्याच्या ज्या काही एंट्रीज आहेत त्या अगेन S11 अशा प्रकारे. सो आता या ठिकाणी x1 ची जी काही व्हॅल्यू आलेली आहे ती 50 आलेले आहे. देन x2 ची जी काही व्हॅल्यू आलेली आहे ती 4 आलेले आहे. सो दिस इज युअर सॅम्पल मीन वेक्टर. देन हे हा जो काही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आहेत त्यामधली S11 हा जो काही येतो 34 आहे. देन S12 ही जी काही एंट्री आहे ती बेसिकली -1.5 आहे. सो अगेन S21 विल बी -1.5. सो then S22 basically variance of the second variable is the 0.5, and then हा जो काही variance correlation matrix आहे त्याच्या एंट्रीज 1 -0.3638 -0.36381. सो हे जे काही आहे ते तुम्हाला जे काही एक्झाम्पल सांगितलेलं असेल त्याचा आन्सर असेल. ज्यांनी सोडवलं त्यांनी ठीक आहे, ज्यांनी सोडवलं नाही त्यांनी हे आन्सर जे आहेत ते नोट डाऊन करून घ्या आणि परत ट्राय करा. So in today's lecture, basically, we will see some graphical techniques that used to represent the multivariate data, and then we will see the random vector and the random matrices. So you have aware about the what is the random variables. So basically, now we will see the what is the random vector and what is the random matrices, and then we will see some numerical examples on these random vector and the random matrices. So basically we have seen that sample mean vector, sample variance covariance matrix. Again inside the random vector and the random matrices we have to see the basically population variance covariance matrices, population mean vector,
and where there we will see basically how the mean vector can be expressed in terms of the expectations, how variance covariance matrix are expressed in terms of the expectations. So that things we will be discussing in the today's lecture. So now suppose you have to visualize the multivariate data, then again there is the various special diagrammatical representations are available to show or to visualize the multivariate data. So one of them is the scatter plot. So we use basically scatter plot to understand the relationship between the two variables, where we can take one variable on the x-axis and one variable on the y-axis, and then basically these points are plotted on the two-dimensional graph paper. And then if these graphs are false, belongs to the one single line or the straight line, in that case we can say that there is the linear relationship between these two variables. If the relationship, if the scatter plots looks like the non-linearly spread, then in that case we can say there is the non-linear relationship. So also this scatter plot gives us the idea about the correlation coefficient. So with the help of scatter plot, we can basically guess some value of the correlation, whether it is the strong correlation or the weak correlation, whether it is positive correlation or the negative correlation. So that kind of things we can understood with the help of the scattered diagram. So if you have the two variables, then basically you can plot the scatter plot. But suppose you have the p variables, so in that case basically we have to plot the a pairwise scatter plot, and that scatter plot is called as the multiple scatter plot. So suppose you have the p is equal to three variables, so p is equal to 3 in that case. So basically scatter plot is plotted as the, so basically we can consider this is the 3 by, this is the 3 by 3 matrix, and then so we can take a variable 1, variable 2, variable 3 on y-axis, and again variable 1, variable 2, and variable 3 on x-axis. So you can basically plot variable 1 versus variable 2 scatter plot in this region. Then again we can plot the variable. So this plot and these plots are basically the scatter plot between the variable 1 and variable 2. Just the difference is that here we have taken the on x-axis we have taken the variable 2, on y-axis we are taking the variable 1. So this is the only difference. So again this is the scatter plot between the variable 1 and variable 2. So similar way we can plot the scatter plot between the variable 3 and variable 1. So basically the off diagonal entries are the scatter plot between the variable, that variable itself. So basically this is purely straight line. So in this situation what we can do, instead of the drawing straight line, we can consider the box plot of that variable here. So basically box plot gives you the idea about the spread of the distribution, then median of the distribution, maximum and minimum value of the distribution. So for the diagonal entries we can basically plot the box plot, so which is the basically box plot of variable 1, variable 2, and then here variable 3. So again this kind of scatter plot you can basically draw. So basically हा जो काही स्कॅटर प्लॉट असतो तो न्यूमेरिकल व्हेरिएबल्सचा मधलं रिलेशनशिप अंडरस्टँड करण्यासाठी आपण यूज करू शकतो. सो सपोज तुमच्याकडे पी नंबर ऑफ व्हेरिएबल्स आहेत, तर बेसिकली पी बाय पी हा जो काही मॅट्रिक्स फॉर्म आहे, अशा फॉर्म मध्ये तुम्ही हा जो काही स्कॅटर प्लॉट आहे, मल्टिपल स्कॅटर प्लॉट, तो व्हिज्युअलाइज करू शकता. सो आता हा मॅन्युअली कम्प्युट करणं थोडं डिफिकल्ट असेल. सो यासाठी खूप सारे सॉफ्टवेअर्स आहेत ज्यामध्ये आपण मल्टिपल स्कॅटर प्लॉट जो आहे तो जस्ट प्लॉट करू शकतो. सो आर मध्ये पण बेसिकली याच्यासाठी जीजी प्लॉट मध्ये पण फंक्शनॅलिटी अवेलेबल आहे. त्याच्या व्यतिरिक्त पायथॉन मध्ये पण सीबॉर्न, त्यानंतर मॅटप्लॉटलिब याच्यामध्ये पण हे जे काही मल्टिपल स्कॅटर प्लॉट जे आहे ते प्लॉट करण्यासाठी फंक्शनॅलिटी जे आहे ते अवेलेबल आहे. So with the help of multiple scatter plot, we can basically see the how basically the variables inside the multivariate data are the correlated or the not correlated, or the we can basically understand the relationship between the
व्हेरिएबल्स ऑफ द मल्टीव्हेरिएट डेटा. सो जे काही मल्टीव्हेरिएट डेटा आहे त्याच्यामध्ये आपण व्हेरिएबलची रिलेशन अंडरस्टँड करू शकतो, वेदर व्हेरिएबल 3 अँड व्हेरिएबल 1 इज द linearly related or the non-linearly related. So this kind of thing we can basically observe through these multiple scatter plot. Then next one is the p-dimensional scatter plot. So this is another one technique that is basically used for the to visualize the multivariate data. So suppose we have the again p variable. So to visualize that p variable, you can use the p-dimensional scatter plot. So suppose this is the observation, that is x1 1 x1 2 x1 3. This is the basically first observations, and basically it having the p values. आता जर तुम्ही जर बघितलं 2 डायमेन्शनल डेटामध्ये जर बघितलं तर 2 डायमेन्शनल डेटामध्ये एक पॉईंट जर आपल्याला रिप्रेझेंट करायचा असेल तर बेसिकली आपण त्यासाठीचे जे काही कोऑर्डिनेट्स असतात ते किती असतात, 2 कोऑर्डिनेट असतात, x1 आणि y1 अशा प्रकारे. सो इनसाइड दी पी डायमेन्शनल स्कॅटर, जर तुम्हाला स्कॅटर प्लॉट करायचा असेल तर जो काही पॉईंट असणार आहे पी डायमेन्शनल स्कॅटर प्लॉट मधला, त्या पी डायमेन्शनल स्कॅटर प्लॉटचे जे काही कोऑर्डिनेट्स असतील ते बेसिकली पी कोऑर्डिनेट्स असणार आहेत, आणि ती पी कोऑर्डिनेट्स आपल्याला इनसाइड दी त्या स्कॅटर प्लॉट मध्ये प्लॉट करायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्ही सगळे पॉईंट्स प्लॉट केल्यानंतर त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारची रिलेशनशिप वगैरे दिसते का किंवा एखादा पॅटर्न ऑब्झर्व होतोय का हे आपल्याला बघायचं आहे. जरी आपण पी डायमेन्शनल स्कॅटर प्लॉट जरी म्हणत असलो तर बेसिकली प्रत्येक ऍक्सिसला आपण जो काही प्रत्येक व्हेरिएबलचा जो डेटा आहे तो घेऊ शकतो. सो बेसिकली आता या ठिकाणी हा जो काही आहे तो व्हेरिएबल 1 चा डेटा आहे, समोर पण म्हणून व्हेरिएबल 2 चा हा डेटा आहे, अप टू व्हेरिएबल पी चा हा डेटा आहे. सो प्रत्येक डायमेन्शनला प्रत्येक ऍक्सिसला एका व्हेरिएबलचा डेटा आपण कन्सिडर करू शकतो आणि त्यानंतर पी डायमेन्शनल स्कॅटर प्लॉट जो आहे तो कॅल्क्युलेट करू शकतो. सो आतापर्यंत आपल्याकडे फक्त 3 डायमेन्शनल डेटा प्लॉट करण्यासाठीचे जे काही टेक्निक्स आहेत तेच अवेलेबल्स आहेत, म्हणजे मॅक्सिमम आपण 3 डायमेन्शन पर्यंतचा जो काही पॉईंट आहे तो प्लॉट करू शकतो. सो अशा प्रकारचा एखादा पॉईंट असेल तर याच्यासाठी 3 कोऑर्डिनेट असणार, x1 y1 z1. सो जरी आपण पी डायमेन्शनल स्कॅटर प्लॉट जरी प्लॉट करायचा असं जरी म्हणत असो तरी पी डायमेन्शनल स्कॅटर प्लॉट करताना आपल्याकडे लिमिटेशन्स आहेत. दॅट लिमिटेशन इज दॅट, म्हणजे आपण आतापर्यंत फक्त 3 डायमेन्शन पर्यंतचा जो काही डेटा आहे तो व्हिज्युअलाइज करू शकतो. सो आपण फक्त 3 डायमेन्शनल स्कॅटर प्लॉट, म्हणजे जर तुमचा p इज इक्वल टू 3 असेल तरच आपण हा पी डायमेन्शनल स्कॅटर प्लॉट जो आहे तो प्लॉट करू शकतो. सो इफ द p इज ग्रेटर दॅन 3, इन दॅट केस बेसिकली द ड्रॉ द पी डायमेन्शनल स्कॅटर प्लॉट इज द डिफिकल्ट. आणि त्याच्यासाठी पण अजून ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल्स आहेत. सो त्या केसमध्ये आपण काय करू शकतो तर जे काही आपलं प्रिन्सिपल कंपोनंट अनालिसिस आहे ते यूज करू शकतो, आणि त्यानंतर फर्स्ट 3 प्रिन्सिपल कंपोनंट जे आहेत ते प्रत्येक ऍक्सिसच्या अलॉंग घेऊन आपला हा जो काही डेटा आहे तो आपण प्लॉट करू शकतो. सो त्याच्या व्यतिरिक्त टीसने म्हणून एक लायब्ररी आहे, दॅट इज टी नेबरहुड स्टोकॅस्टिक नेबरिंग एम्बेडिंग अशा प्रकारची एक लायब्ररी आहे. ती आपल्या सिलेबसमध्ये नाही आहे बेसिकली, बट तुम्हाला फक्त माहिती असावं यासाठी मी तुम्हाला सांगतोय. तो जो काही टिसने हे पॅकेज आहे ते पण डायमेन्शन रिडक्शन साठी यूज केलं जातं, जे काही टेक्निक आहे टिसने. सो त्याचा पण यूज करून तुम्ही हा जो काही हाय डायमेन्शनचा जो काही डेटा आहे तो 3 डायमेन्शन मध्ये 2 डायमेन्शन्स मध्ये प्लॉट करू शकता. सो देन नेक्स्ट वन जी काही मेथड आहे ती बेसिकली स्टार्स डायग्राम असते. सो स्टार्स डायग्राम, तर यामध्ये हा जो स्टार्स डायग्राम आहे तो बेसिकली पी डायमेन्शनल डेटा हा 2 डायमेन्शनल मध्ये व्हिज्युअलाइज करण्याचं टेक्निक आहे. सो पी डायमेन्शनल जो काही डेटा आहे तो आपण कशा प्रकारे 2 डायमेन्शन मध्ये व्हिज्युअलाइज करू शकतो, तर बेसिकली आपण एक सर्कल जो आहे तो 2 डायमेन्शनल मध्ये ड्रॉ करू शकतो. सो अशा प्रकारे जर आपण सर्कल एक ड्रॉ केला, सो बेसिकली हा सर्कल जो असणार तो 2 डायमेन्शन्स मध्ये असणार आहे. नाव सपोज आपण कन्सिडर करू की p इज इक्वल टू 6 व्हेरिएबल्स आपल्याकडे आहेत. सो आपण काय करू शकतो की इक्वली स्पेस्ड 6 अरे जे आहे ते ड्रॉ करू शकतो इनसाइड दीज सर्कल. सो त्या प्रत्येकाचा मधला जो काही अँगल असणार आहे तो इक्वल असायला पाहिजे, इक्वली स्पेस्ड जर आपल्याला ड्रॉ करायचे असतील तर. सो अशा प्रकारे आपण काय करू शकतो तर इक्वली स्पेस्ड जितके तुमचे व्हेरिएबल्स आहेत तितके अरे बेसिकली ड्रॉ करा. हे अरे ड्रॉ केल्यानंतर
ओके ठीक आहे. आता अरे ड्रॉ केल्यानंतर आता हा सपोज P1 व्हेरिएबल आहे, दॅट इज P1 व्हेरिएबल साठी हा ऍक्सिस तुम्ही कन्सिडर केलेला आहे. देन P2 व्हेरिएबल, P3 व्हेरिएबल, P4 व्हेरिएबल, P5 अँड देन P6. सो तुम्ही काय करू शकता की जो काही तुमचा डेटा आहे प्रत्येक व्हेरिएबलचा, सो ज्या काही मेजरमेंट्स असतील त्या या डायमेन्शनला प्लॉट करून घ्या. सो बेसिकली जर तुम्हाला स्टार प्लॉट करायचा असेल तर त्यासाठीचं ज्या काही एंट्रीज आहेत मल्टीव्हेरिएट डेटामधल्या त्या नॉन निगेटिव्ह असायला पाहिजेत, ही एक रिक्वायरमेंट आहे. सो सपोज P1 तुमचा तुम्ही प्लॉट केला तो इथपर्यंत कुठेतरी आला असेल, देन P2 प्लॉट केला तो इथपर्यंत कुठं दूर आला असेल. सो हे जस्ट आपण काय करतोय, जे काही ऑब्झर्वेशनची व्हॅल्यू आहे ती प्लॉट करण्याचा, ती जी काही त्याची लेंथ असेल ती व्हॅल्यू आपण प्लॉट करण्याचा प्रयत्न आहे तो करत असतो. सो अशा प्रकारे ज्या ऍक्सिसला म्हणजे त्या व्हेरिएबलची जी काही लेंथ आहे ती त्या ऍक्सिसला प्लॉट करून घ्या. आणि त्यानंतर बेसिकली ही जी काही प्लॉट आहे किंवा हे जे काही पॉईंट्स आहेत ते आपल्याला स्ट्रेट लाईन कनेक्ट करायचे आहेत. सो ही जी काही डायग्रॅम आहे तिला बेसिकली स्टार डायग्रॅम असं म्हटलं जातं. आणि यामध्ये प्रत्येक ऑब्झर्वेशन, आता सपोज तुमच्याकडे n ऑब्झर्वेशन्स आहेत मल्टीव्हेरिएट डेटामध्ये, तर तुम्ही काय करू शकता, प्रत्येक ऑब्झर्वेशनसाठी एक स्टार जो आहे तो प्लॉट करू शकता. सो हा जो आहे तो ऑब्झर्वेशन 1 साठी आपण प्लॉट केला. सो सिमिलर वेनं n स्टार प्लॉट जे आहे ते तुम्ही कॉम्प्युट करू शकता, कॅल्क्युलेट करू शकता, व्हिज्युअलाइज करू शकता. आणि त्यानंतर जे स्टार्स इक्वली दिसत आहेत ते आपण एका ग्रुपमध्ये कन्सिडर करू शकतो. सो अशा प्रकारे स्टार प्लॉट जे ते आपण कॉम्प्युट करू शकतो. आता स्टार प्लॉट जर तुम्हाला ड्रॉ करायचा असेल तर त्या केसमध्ये अजून एक काय करू शकता तुम्ही. सो हे जे काही ऑब्झर्वेशन्स आहेत, जे काही व्हेरिएबल्स आहेत त्या व्हेरिएबलचं स्टँडर्डायझेशन करा. सो स्टँडर्डायझेशन केल्यामुळे काय होईल की एकतर तो जो काही व्हेरिएबलचं युनिट असणार ते युनिटलेस होईल. दुसरं म्हणजे काय होणार आहे, सगळ्याच्या सगळ्या व्हेरिएबलसाठीची जी काही रेंज असणार आहे ती इक्वल येईल. आणि थर्ड म्हणजे सपोज तुमच्या डेटामध्ये काही निगेटिव्ह ऑब्झर्वेशन्स असतील तर अगेन ते रिएक्सप्रेस होणार आहेत पॉझिटिव्ह फॉर्मॅटमध्ये. त्यामुळे बेसिकली तुम्ही स्टार डायग्रॅम जी आहे ती त्या स्टँडर्डाइज डेटासाठी बेटर वेनं व्हिज्युअलाइज करू शकता. आणि हा जो काही पॉईंट असणार आहे स्टँडर्डाइज डेटामधला, तो बेसिकली तुमचा जो काही डेटा आहे त्या डेटामधली सगळ्यात मिनिमम व्हॅल्यू असणारा पॉईंट हा जो पॉईंट आहे तो असणार आहे. सो अशा प्रकारे स्टार प्लॉट जे आहेत ते तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. सो स्टार प्लॉट इज द ग्राफिकल टेक्निक विच बेसिकली यूज टू रिप्रेझेंट द p डायमेन्शनल डेटा इन द 2 डायमेन्शन्स. सो देन नेक्स्ट जी मेथड आहे ती मेथड आहे चर्न ऑफ फेसेस. चर्न ऑफ फेसेस बद्दल मी तुम्हाला काल पण म्हणजे ज्यावेळी आपण सिलेबस डिस्कस करत होतो त्यावेळी पण आपण बघितलं होतं. सो दॅट इज द चर्न ऑफ फेसेस. आता अगेन चर्न ऑफ फेसेस इज द ग्राफिकल टेक्निक दॅट इज यूज टू रिप्रेझेंट p डायमेन्शनल डेटा इन द 2 डायमेन्शन. सो आता या ठिकाणी आपण सर्कल ड्रॉ करत होतो. सर्कल मध्ये जितके काही तुमचे व्हेरिएबल्स आहेत तितके नंबर ऑफ ऍक्सिस आपण रेज किंवा ऍक्सिस आपण ड्रॉज केले होते. सो या ठिकाणी आपण काय करतो की इन्स्टेड ऑफ दी सर्कल या ठिकाणी तुम्हाला हा जो काही डेटा आहे तो 2 डायमेन्शनल फेसेस मध्ये जे काही फेसेस असतात त्या फॉर्म मध्ये रिप्रेझेंट करता येऊ शकतो. आता यामध्ये कसं असतं की जे तुमचे व्हेरिएबल्स आहेत ते बेसिकली व्हेरिएबल्स हे प्रत्येक तुमच्या फेजचं जे काही कॅरेक्टर आहे त्या कॅरेक्टरला आपण असाइन करतो. याची आता डिफरंट कॅरेक्टर म्हटलं तर ही जे काही विड्थ ऑफ लेंथ ऑफ फेस असेल, विड्थ ऑफ फेस असेल हे एक कॅरेक्टर झालं. त्यानंतर आयची लेंथ असेल, त्यानंतर माउथची लेंथ, असे डिफरंट जे काही कॅरेक्टर्स आहेत फेसेसचे त्या प्रत्येक कॅरेक्टरच्या अगेन्स्ट आपण एक व्हेरिएबल जो आहे तो कन्सिडर करू शकतो. आणि आतापर्यंत चर्न ऑफ फेसेस मध्ये मॅक्सिमम आपण 18 व्हेरिएबल्सचा जो काही डेटा आहे तो आपण रिप्रेझेंट करू शकतो किंवा ड्रॉ करू शकतो. सो मॅक्सिमम 18 कॅरेक्टरिस्टिक ऑफ जे काही फेसचे आहेत त्या प्रत्येक कॅरेक्टरिस्टिकच्या अलॉंग आपण एक व्हेरिएबल कन्सिडर करून तो जितकी लेंथ आहे त्याची करस्पॉन्डिंग त्या फेसेसमध्ये ड्रॉ करू शकतो. सो इथं पण प्रत्येक ऑब्झर्वेशनसाठी तुम्हाला एक फेज जो आहे तो मिळणार आहे की आपण स्टार्स प्लॉटमध्ये पण जितकं तुमचं म्हणजे एका मल्टीव्हेरिएट ऑब्झर्वेशनसाठी एक स्टार जो आहे तो मिळत होता. त्यानंतर बेसिकली तुम्ही काय करू शकता, जे काही सिमिलर फेसेस आहेत ते फेसेस बेसिकली एका फॉर्म मध्ये किंवा एका क्लस्टरमध्ये कन्सिडर करू शकता. आता हे चर्न ऑफ फेसेस वगैरे ज्यावेळी तुम्ही ड्रॉ करत असता त्यावेळी बेसिकली
आता सपोज तुमच्याकडे प्रॉफिट आणि लॉसचा डेटा आहे. सो प्रॉफिट अँड लॉसच्या डेटामध्ये भरपूर सारे म्हणजे एखाद्या स्टोअरचा प्रॉफिट आणि लॉसचा डेटा आहे. त्या स्टोअरच्या रिलेटेड जे काही व्हेरिएबल्स आहेत म्हणजे त्यांनी सेल किती केला, त्यानंतर किती अमाऊंट झाली, त्यानंतर अजून बाकीचे पण काही व्हेरिएबल्स असतील ते आपण कन्सिडर केलेले आहेत आणि ते आपण चर्न ऑफ फेसेसचा यूज करून ड्रॉ करत आहे. तर त्या केसेसमध्ये जर आपण प्रॉफिटचं जे काही एंट्री आहे त्या प्रॉफिटच्या एंट्रीसाठी जर चर्न ऑफ फेस जर ड्रॉ केला तर तो बेसिकली हॅपी फेस असल्यासारखं दिसायला पाहिजे. त्यानंतर जो काही लॉसचा ऑब्झर्वेशन आहे त्याच्या करस्पॉन्डिंगचं जे काही लॉसचं ऑब्झर्वेशन आहे त्याच्या करस्पॉन्डिंगचा जो काही चर्न ऑफ फेस असेल तो बेसिकली सॅड फेस असला पाहिजे. सो हे जर होत नसेल तर बेसिकली तुम्ही इटरेशन जे आहे ते कन्सिडर करू शकता आणि परत एकदा ही जे चर्न ऑफ फेसेस जे आहे ते ड्रॉ करू शकता. सो मॅन्युअली किंवा ग्राफ पेपरवरती चर्न ऑफ फेसेस वगैरे ड्रॉ करणं थोडं डिफिकल्ट आहे. बट आय थिंक आर मध्ये पण एखादं पॅकेज अवेलेबल असेल ज्याचा यूज करून आपण चर्न ऑफ फेसेस जे आहे ते ड्रॉ करू शकतो. सो आता हे झाले की म्हणजे हे जे काही ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत मल्टिपल स्कॅटर प्लॉट, पी डायमेन्शनल स्कॅटर प्लॉट, देन स्टार्स डायग्राम, चर्न ऑफ फेसेस. याच्या व्यतिरिक्त पण अजून पण एखादी टेक्निक बेसिकली मल्टीवेरिएट डेटा व्हिज्युअलायझेशन करण्यासाठी असू शकतं. बट हे इतके तर आता आपण डिस्कस करणार आहोत. सो मॅन्युअली कशा प्रकारे ड्रॉ करायचं हे जरी आपण म्हणजे एखाद्या डेटावरती मॅन्युअली स्टार्स प्लॉट आणि चर्न ऑफ फेसेस जरी आपल्याला ड्रॉ करायचे नसले तर एखाद्या पॅकेजचा यूज करून कशा प्रकारे आपण मल्टिपल स्कॅटर प्लॉट असेल, त्यानंतर 3D स्कॅटर प्लॉट असेल, त्यानंतर बेसिकली स्टार्स आणि चर्न ऑफ फेसेस कसे ड्रॉ करायचे हे आपण बघू शकतो. सो याच्या व्यतिरिक्त जसं मी तुम्हाला सांगितलं की त्या टेक्निकच्या व्यतिरिक्त आपल्याकडे प्रिन्सिपल कंपोनंट अनालिसिस आणि टी डिस्ट्रीब्युशन स्टोकॅस्टिक नेबरहुड एम्बेडिंग असे एक जे टेक्निक आहे त्या टेक्निकचा यूज करून पण तुम्ही जो काही डेटा आहे तो रिड्यूस करू शकता आणि रिड्यूस केलेला डेटा जो आहे तो 2 डायमेन्शन मध्ये किंवा 3 डायमेन्शन मध्ये तुम्हाला एक्सप्रेस करता येऊ शकतो. सो ज्यावेळी आपण प्रिन्सिपल कंपोनंट अनालिसिस बघणार आहे त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की प्रिन्सिपल कंपोनंट हे कशा प्रकारे क्रिएट केले जातात आणि ते कशा प्रकारे म्हणजे विदाउट व्हेरियन्स लॉस न होता डेटा मधला किंवा व्हेरिएबिलिटी लूज न होता कशा प्रकारे तो जो डेटा आहे तो रिप्रेझेंट करता येऊ शकतो. So these are the some graphical techniques that used to visualize the multivariate data. Then basically we will see the technique that is the random vector and random matrices. So random vector आणि random matrices म्हणजे काय असतं हे आपण डिस्कस करणार आहे. So random vector and random matrices. ओके. सो आता मला सांगायचं व्हॉट इज डेफिनेशन ऑफ द रॅन्डम व्हेरिएबल. रॅन्डम व्हेरिएबल म्हणजे काय असतं कोण सांगू शकेल का? सो व्हॉट इज द रॅन्डम व्हेरिएबल. रॅन्डम व्हेरिएबलची डेफिनेशन काय असते? ओके, एक्झॅक्ट डेफिनेशन नाही जरी सांगितली तरी चालेल, बट व्हॉट इज द रॅन्डम व्हेरिएबल म्हणजे काय असतं एक्झॅक्ट कॉन्सेप्ट जरी सांगितली तरी चालेल, एक्झॅक्ट डेफिनेशन नाही सांगितली तरी चालू शकते. Random experiment is called a random variable. Random experiment is called as random variable. नाही तसं म्हणजे आपण रॅन्डम एक्सपेरिमेंटला रॅन्डम व्हेरिएबल म्हणू शकत नाही, बट रॅन्डम हा अभिषेक It is the real valued function in which real number assigned to every element of the sample. राईट. सो दिस इज द करेक्ट वन ऍक्च्युली. सो रॅन्डम एक्सपेरिमेंट तुम्ही परफॉर्म केला, रॅन्डम एक्सपेरिमेंट परफॉर्म केल्यानंतर तुम्हाला जे काही आउटपुट मिळतंय ते बेसिकली सॅम्पल स्पेस मधलं आउटपुट असणार आहे. म्हणजे एखादा एक्सपेरिमेंट तुम्ही परफॉर्म करत असाल तर त्याचे ऑल पॉसिबल आउटकम जे आहे ते आपण सॅम्पल स्पेस मध्ये लिहू शकतो आणि त्या प्रत्येक सॅम्पल स्पेस मधल्या व्हॅल्यूच्या अगेन्स्ट एक न्यूमरिक व्हॅल्यू जे आहे किंवा रिअल लाईन वर मॅप होणारी व्हॅल्यू जी आहे ती आपण असाइन करू शकतो. सो जी काही व्हॅल्यू आपण असाइन करू शकतो ते डिफरंट पॉसिबल आउटकम्सला आणि जे काही न्यूमरिक व्हॅल्यूचं फंक्शन असतं ते बेसिकली रॅन्डम व्हेरिएबल असतं. सो रिअल व्हॅल्यूड फंक्शन ऑफ
sample place is called as the random variable. आणि आता आपल्याला हे रॅन्डम व्हेरिएबल म्हणजे काय बघितल्यानंतर रॅन्डम मॅट्रायसिस म्हणजे काय आणि रॅन्डम वेक्टर म्हणजे काय हे बघायचं आहे. सो सपोज आय हॅव डिफाईन वन वेक्टर. So सपोज x हा एक वेक्टर मी डिफाइन केला x1 x2 up to xn having the n elements and each entry or the each variable of these vector is the random variable. जर असेल तर बेसिकली हा जो काही वेक्टर असतो त्याला आपण रॅन्डम वेक्टर असं म्हणतो. आणि सपोज मी अशा प्रकारे एक मॅट्रिक्स डिफाइन केला दॅट इज x11 x12 to x1p then x21 x22 up to x2p आणि याची प्रत्येक एंट्री जे काय आहेत प्रत्येक व्हेरिएबल आपण इथे जो काही कन्सिडर केलेला आहे तो जर रॅन्डम असेल तर बेसिकली हा जो काही वेक्टर आहे त्याला रॅन्डम मॅट्रायसिस असं म्हटलं जातं या मॅट्रिक्सला. आणि यानंतर आपण हे जे काही मीन वेक्टर बघितलं, सॅम्पल मीन वेक्टर बघितलं, सॅम्पल व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स बघितलं. सो सिमिलर वेनं आता आपल्याला पॉप्युलेशन मीन पॉप्युलेशन व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आणि इन टर्म्स ऑफ द एक्सपेक्टेशन बघायचं आहे. सो बेसिकली जर तुम्हाला मीन वेक्टर जर फाइंड करायचं असेल तर त्या केसमध्ये तुम्ही काय करू शकता, जस्ट एक्सपेक्टेशन जे आहे ते कन्सिडर करू शकता. सो सपोज एक्स हा जर व्हेरिएबल असेल तर त्याचा एक्स हा रॅन्डम व्हेरिएबल असेल तर बेसिकली एक्सपेक्टेशन ऑफ एक्स इज नथिंग बट दी मीन ऑफ दॅट रॅन्डम व्हेरिएबल. सो सपोज एक्स हा एक रॅन्डम वेक्टर असेल तर एक्सपेक्टेशन ऑफ दॅट रॅन्डम वेक्टर इज द मीन ऑफ दिस बेसिकली रॅन्डम वेक्टर. सो x1 x2 अप टू xn ह्या ज्या काही एंट्रीज असतील त्याच्या. सो एक्सपेक्टेशन ऑफ ईच इलिमेंट हे जे काही वेक्टरचं आपण एक्सपेक्टेशन घेतलेलं आहे ते आपण कसं लिहू शकतो, एक्सपेक्टेशन ऑफ x1 एक्सपेक्टेशन ऑफ x2 अप टू एक्सपेक्टेशन ऑफ xn अँड विच इज इक्वल टू बेसिकली एक्सपेक्टेशन ऑफ x1 जे आहे त्याच्यासाठी आपण मीन साठीचा जो काही सिम्बॉल आहे दॅट इज μ1 μ2 अप टू μn. अशा प्रकारे आपण बेसिकली हा जो काय आहे तो रॅन्डम सॅम्पल मीन वेक्टर जो आहे तो डिफाइन करू शकतो. सो देन बेसिकली आपल्याला व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे तो डिफाइन करायचा आहे. सॅम्पल मीन वेक्टर जो आहे तो पॉप्युलेशन मीन वेक्टर जो आहे तो आपण म्यू न रिप्रेझेंट करू शकतो. सो म्यू हा जो वेक्टर आहे तो पॉप्युलेशन मीन वेक्टर असणार आहे. देन व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे दॅट इज या सिग्मा या सिम्बॉलनं व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे तो रिप्रेझेंट केला जातो. आणि तो जो आहे तो कशा प्रकारे आपण लिहू शकतो, दॅट इज एक्स मायनस म्यू इंटू एक्स मायनस म्यू हॅट. सो बेसिकली द एक्स मायनस म्यू जो आहे तो एक वेक्टर आहे आणि एक्स मायनस म्यू हॅट इज द अनदर वेक्टर. सो आता एक्स मायनस म्यूच्या ज्या काही एंट्रीज असणार आहेत त्या काय असणार आहेत, सो प्रत्येक ऑब्झर्वेशन मधून आपण काय करतोय त्याचा मीन जो आहे तो मायनस करतो आहे. सो या ठिकाणी दॅट इज x1 मायनस म्यू1 x2 मायनस म्यू2 अप टू xn किंवा xp मायनस म्यू p जर आपण p व्हेरिएबल जर कन्सिडर केले तर इंटू बेसिकली हा जो आहे तो ट्रान्सपोज असणार आहे दॅट इज x1 मायनस म्यू1 कॉमा x2 मायनस म्यू2 अप टू xp मायनस म्यू p. आणि देन बेसिकली याचं जर प्रॉडक्ट तुम्ही केलं सो इथं एक्सपेक्टेशन जे आहे ते असणारच आहे एक्सपेक्टेशन. देन x1 म्यू1 x1 म्यू1 देन नेक्स्ट एंट्री असेल x1 म्यू1 इंटू x2 म्यू2 अँड लास्ट जी काही एंट्री असणार आहे ती अगेन x1 मायनस म्यू1 इंटू xp म्यू p अशा प्रकारे असेल. सो देन सिमिलर वेनं इकडं ज्या काही एंट्रीज असणार आहेत त्या पण असणार आहेत. सो लास्टची जी काही एंट्री असेल दॅट इज xp म्यू p xp मायनस म्यू p मल्टिप्लाय बाय x1 मायनस म्यू1
अशा प्रकारची जी काही एंट्री आहे ती असणार आहे. Okay, so xp minus mu p multiply by x1 minus mu1 and last जी काही एंट्री असेल that is xp minus mu p into xp minus mu p. सो आता जर तुम्ही बघितलं तर ह्या ज्या काही डायगोनल च्या एंट्रीज आहेत त्या आपण इन टर्म्स ऑफ द स्क्वेअरच्या फॉर्म मध्ये लिहू शकतो. सो हा जो काही मॅट्रिक्स आहे दॅट इज x1 minus mu1 bracket square then x1 minus mu1 into x2 minus mu2 up to x1 minus mu1 xp minus mu p. देन सिमिलर वे न ह्या ज्या काही एंट्रीज असणार आहेत xp minus mu p into x1 minus mu1 up to x1 xp minus mu p bracket square. सो देन अगेन ही जे काही एक्सपेक्टेशन आहे बाय आउटसाइड दी मॅट्रिक्स ते जर आपण इनसाइड दी मॅट्रिक्स घेतलं देन एक्सपेक्टेशन ऑफ प्रत्येक टर्मचा एक्सपेक्टेशन असणार आहे. सो ही जी काही एंट्रीज आहेत त्या आपण कशा प्रकारे लिहू शकतो दॅट इज एक्सपेक्टेशन ऑफ x1 minus mu1 square and mu1 is nothing but the expectation of x1. so ही जी काही एंट्री आहे ती बेसिकली आपण सिग्मा 1 स्क्वेअर अशा प्रकारे लिहू शकतो. देन एक्सपेक्टेशन ऑफ x1 minus mu1 into expectation of x1 minus mu1 into x2 minus mu2 ही जी काही आहे ते पण which is the covariance between the variable 1 and variable 2. so last जी काही एंट्री असणार आहे that is covariance between the first element and the pth element. सो अशा प्रकारे हे जे काही मॅट्रिक्स आहे तो आपल्याला लिहिता येऊ शकतो. सो सिमिलर वेनं इथं जे आहे ते सिग्मा 2 1 असेल सिग्मा 2 स्क्वेअर असेल. सो डायगोनल एलिमेंट्रीज आर दी व्हेरियन्सेस ऑफ दॅट पर्टिक्युलर व्हेरिएबल आणि ऑफ डायगोनल एंट्रीज ज्या असतील त्या व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिसेस असणार आहेत. सो अशा रीतीने आपल्याला पॉप्युलेशन व्हेरियन्स पॉप्युलेशन मीन पॉप्युलेशन व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जे आहेत ते फाइंड करायचे आहेत. सो नाव आता हे झालं व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो की आपण सिग्मानं रिप्रेझेंट करतो. देन तुम्हाला स्टँडर्ड डेव्हिएशनचा मॅट्रिक्स जर द्यायचा असेल तो बेसिकली p/1 हाफने डिनोट केला जातो अँड विच इज इक्वल टू बेसिकली स्क्वेअर रूट ऑफ सिग्मा 1 1 square root of sigma 2 2 square root of sigma pp. सो ह्या काही ऑफ डायगोनल एलिमेंट्रीज असणार आहेत त्या 0 असणार आहेत. सो अगेन दिस इज द p बाय p मॅट्रिक्स आणि हा जो काही मॅट्रिक्स आहे तो पण p बाय p चा मॅट्रिक्स असणार आहे. सो तुम्ही काय करू शकता व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स पॉप्युलेशन साठी देन स्टँडर्ड डेव्हिएशनचा जो काही मॅट्रिक्स आहे तो फाइंड करू शकता. आता जर लास्ट लेक्चरमध्ये पण आपण बघितलं होतं की जर आपल्याला व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स माहिती असेल आणि त्या स्टँडर्ड डेव्हिएशनचा मॅट्रिक्स माहिती असेल तर आपण कोरिलेशन मॅट्रिक्स जो आहे तो फाइंड करू शकतो. सो त्यासाठीचा फॉर्म्युला काय होतो आपण सांगू शकेल का? म्हणजे हे जे काही सिग्मा आहे सिग्मा आणि v1/2 दिस इज द व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स दिस इज द स्टँडर्ड डेव्हिएशन मॅट्रिक्स. त्या स्टँडर्ड डेव्हिएशन मॅट्रिक्सचा यूज करून आपल्याला आता कोरिलेशन जे आहे ते फाइंड करायचं आहे. सो सॅम्पल कोरिलेशन आपण फाइंड केलेला आहे दॅट इज R इज इक्वल टू काहीतरी फॉर्म्युला लिहिला होता. आता इथं आपल्याला पॉप्युलेशन कोरिलेशन जे की आपण रोन इंडिकेट करणार आहे ते जर फाइंड करायचं असेल तर कशा प्रकारे लिहिता येईल सांगू शकेल कोणी? व्हॉट इज द म्हणजे हे जे काही सिग्मा आणि म्हणजे व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आणि स्टँडर्ड डेव्हिएशनचा जो काही मॅट्रिक्स आहे त्याचा यूज करून आपल्याला काय करायचंय कोरिलेशन मॅट्रिक्स जो आहे तो फाइंड करायचा आहे. तो तर काय रिलेशन असतं त्याच्यामध्ये किंवा कोरिलेशन मध्ये कोरिलेशन आणि कोव्हेरियन्स अँड देन स्टँडर्ड डेव्हिएशन याच्यामध्ये काय रिलेशनशिप असतं दोन व्हेरिएबल साठी देन आपण याच्यासाठी लिहू शकतो. काय असतं रिलेशनशिप?
Okay, so what is the formula for correlation? Correlation साठीचा काय फॉर्म्युला आहे? Covariance divided by the square root of standard deviation into square root of the standard deviation of the another variable. So हा जो काही पॉप्युलेशन व्हेरियन्स कोरिलेशन मॅट्रिक्स आहे तो आपल्याला कशा प्रकारे लिहिता येईल? Okay, तर v1/2 raised to -1, then sigma v raised to 1/2 raised to -1. So v raised to 1/2 raised to -1 या फॉर्म्युलेचा यूज करून आपण जो काही कोरिलेशन मॅट्रिक्स आहे तुमचा तो आपण फाइंड करू शकतो. जे काही तुम्ही लास्टचं एक्झाम्पल फाइंड केलेलं आहे, लास्टच्या एक्झाम्पल मध्ये बघा सॅम्पल मीन वेक्टर तुम्ही फाइंड केलेला आहे, देन व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स फाइंड केलेला आहे. सो त्यासाठी सुद्धा तुम्ही हे जे काही सॅम्पल कोरिलेशनचं जे काही रिलेशनशिप होतं दॅट इज r इज इक्वल टू p1/2 रेस्ट टू म्हणजे बेसिकली p रेस्ट टू 1/2 म्हणजे हा जो काही स्टँडर्ड डेव्हिएशनचा मॅट्रिक्स आहे त्याचा आपण इन्व्हर्स कन्सिडर करतो. देन yes that is the variance covariance matrix and then again inverse of the standard deviation matrix. So हे तुम्ही इव्हॅल्युएट जे आहे ते करू शकता. म्हणजे r फाइंड करण्यासाठी आता तुम्ही r पण फाइंड केलेला असेल, s पण फाइंड केलेला असेल, जस्ट तुम्हाला v रेस्ट टू 1/2 फाइंड करायचा आहे. आणि v रेस्ट टू 1/2 काय असतं तर डायगोनल एंट्रीज आहेत याच्या त्याचं फक्त स्क्वेअर रूट कन्सिडर करायचं आहे. आणि याचा व्हेरियन्स सुद्धा तुम्हाला फाइंड करणं खूप सिंपल आहे. v रेस्ट टू 1/2 चा व्हेरियन्स काय असणार आहे तर 1 डिवायडेड बाय सिग्मा स्क्वेअर रूट ऑफ सिग्मा 1 देन 1 डिवायडेड बाय सिग्मा स्क्वेअर रूट ऑफ सिग्मा 2 ह्या ज्या एंट्रीज असणार त्या डायगोनल एंट्रीज असणार आहेत फक्त. सो याचं मल्टिप्लिकेशन करून तुम्ही जो काही r ऑब्टेन केलेला आहे आणि च्या मेथडने r जो काही ऑब्टेन करणार आहे तो सिमिलर येतो की नाही हे आपल्याला बघायचं आहे. सो यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी पण विचारले जाऊ शकतात की एखादा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स दिला जाऊ शकतो आणि व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स वरून कोरिलेशन मॅट्रिक्स जो आहे तो फाइंड करण्यासाठी विचारला जाऊ शकतो. आता बेसिकली देन आपण लिनियर कॉम्बिनेशन्स म्हणजे काय आणि लिनियर कॉम्बिनेशनचे रिलेटेड रिझल्ट्स आपण बघणार आहे. सो लिनियर कॉम्बिनेशन्स ऑफ ए रँडम व्हेरिएबल, रँडम व्हेरिएबलचं लिनियर कॉम्बिनेशन जे आहे ते आपण डिस्कस करणार आहे. आता यामध्ये बघा, सो आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल जस्ट तुम्ही जे काही युनिव्हेरिएट डेटा आहे त्याचं पण लिनियर कॉम्बिनेशन्स कन्सिडर करून त्याचं एक्सपेक्टेशन त्याचं व्हेरियन्स वगैरे याच्यावरती रिझल्ट बघितलेले आहेत. आता आपल्याला फक्त मल्टीव्हेरिएट केसमध्ये हे लिनियर कॉम्बिनेशनचं मीन, त्यानंतर जर तुम्हाला व्हेरिएबलचा मीन माहिती असेल तर त्या लिनियर कॉम्बिनेशनचा मीन काय असतो, व्हेरियन्स काय असतो, या गोष्टी आपल्याला फाइंड करायच्या आहेत. सो सपोज एक्सचं एक्सपेक्टेशन ऑफ एक्स असेल, एक्सचं एक्सपेक्टेशन ऑफ एक्स इज इक्वल टू म्यू असेल आणि नाव सपोज एक्स तुम्ही चेंज केला एक्स मध्ये. सो हिअर ए इज एनी रिअल व्हॅल्यू और आपण ते कशा प्रकारे लिहू शकतो, ए बिलॉंग्स टू द रिअल लाईन. सो देन एक्सपेक्टेशन ऑफ एक्स काय असतं तर ए इंटू एक्सपेक्टेशन ऑफ एक्स अशा प्रकारे हा जो रिझल्ट आहे तो युनिव्हेरिएट केसमध्ये फॉलो होतो. देन व्हेरियन्स ऑफ एक्स जो असतो तो काय असतो बेसिकली तर ए स्क्वेअर ऑफ व्हेरियन्स ऑफ एक्स. हिअर एक्स इज द युनिव्हेरिएट डेटा आणि ए पण आहे तो एक रिअल नंबर आहे कोणताही. सो या केसमध्ये व्हेरियन्सच्या केसमध्ये हे रिझल्ट आहे ते फॉलो होतात. आता बायव्हेरिएट केसमध्ये बघा तुम्ही बघितलं असेल की so you know the covariance between covariance of x comma y1 हा जर सपोज सिग्मा 1 2 असेल. सो देन जर तुम्हाला कोव्हेरियन्स ऑफ a x1 कॉमा b y1 फाइंड करायचा असेल तर बेसिकली तो तुम्ही कसा लिहू शकता, a इंटू b इंटू कोव्हेरियन्स ऑफ
x कॉमा x1 कॉमा y1. सो याचा आपण यूज करून तुम्ही कोव्हेरियंट जो आहे तो फाइंड करू शकता. सो ए बी सिग्मा 1 2 म्हणजे बेसिकली हा लिनियर कॉम्बिनेशनचा जे काही ट्रान्सफॉर्म केलेले व्हेरिएबल्स आहे त्याचा कोव्हेरियंटचा जो काही फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये फक्त याचे जे काही कोएफिशियंट्स आहेत त्याने मल्टिप्लिकेशन जे आहे ते होणार आहे. देन नेक्स्ट कोरिलेशन जो आहे, कोरिलेशन ऑफ लिनियर ट्रान्सफॉर्मेशन, तो बघा कशा प्रकारे फाइंड करता येईल. सपोज तुम्हाला कोरिलेशन बिटवीन x1 आणि y1 जर माहिती असेल आणि जर तुम्हाला कोरिलेशन बिटवीन ax1 अँड by1 जर फाइंड करायचं असेल तर त्या केसमध्ये बेसिकली कोव्हेरियन्स बिटवीन ax1 कॉमा by1 डिवायडेड बाय स्क्वेअर रूट ऑफ स्टँडर्ड डेविएशन ऑफ व्हेरियन्स ऑफ ax1 जो आहे तो आपण लिहू शकतो variance of ax1 square root of variance of ax2. सो या केसमध्ये हे जे काही सॉल्व्ह जर केलं तुम्ही तर बेसिकली तुम्हाला अगेन कोरिलेशन बिटवीन x1 कॉमा y1 अशा प्रकारे जो काही रिझल्ट आहे तो मिळणार आहे. सो हे झालं बायव्हेरिएट डेटा पर्यंत. आता देन आपल्याला काय बघायचं आहे की मल्टीव्हेरिएट केसेसमध्ये हे जे रिझल्ट आहेत ते कशा प्रकारे यूज करायचे किंवा जनरलाइज करायचे हे आपल्याला बघावं लागणार आहे. Just a minute. सो देन आपल्याला हे जे रिझल्ट आहेत ते जनरलाइज केसमध्ये कशा प्रकारे जनरलाइज होतात, म्हणजे जर मल्टीव्हेरिएट केस असेल तर त्या केसमध्ये कशा प्रकारे जनरलाइज करायचे हे आपल्याला बघायचं आहे. आणि त्यानंतर आपण काय करणार आहे तर याच्यावरती जे काही एक्झाम्पल्स आहेत ते आपण डिस्कस करणार आहे. सो ओके, सो सपोज आता आपल्याला लिनियर कॉम्बिनेशनच्या रिलेटेड जे काही मीन्स वगैरे फाइंड करायचे आहेत. सपोज x1 इज द वन वेक्टर विच कन्सिस्ट ऑफ द टू random variable x1 and x2, and now suppose
ए ऑफ एक्स या कॉम्बिनेशनचं मीन वगैरे आपल्याला फाइंड करायचं आहे. देन अगेन हिअर एक्स इज द बिलॉंग्स टू दी आर स्क्वेअर, म्हणजे एक्स हा जो काही वेक्टर आहे तुमचा हा 2 डायमेन्शनल मधला वेक्टर आहे. देन ए हा जो काही तुमचा एक वेक्टर आहे तो पण आपण 1 डायमेन्शनल 2 डायमेन्शनल मध्ये आहे असं रिप्रेझेंट करू शकतो. सो सपोज ए ऑफ एक्स जर तुम्हाला लिहायचं असेल दॅट इज, सो अशा प्रकारे कॉम्बिनेशन असेल दॅट इज A1 x1 प्लस A2 x2 अशा प्रकारे जर कॉम्बिनेशन असेल तर ते आपण कशा प्रकारे लिहू शकतो. सो A1 A2 into x1 x2. So this is the A1 is the 2 by 1 matrix and this is the again 1 by 2 matrix. So sorry, yeah, this is the 1 by 2 matrix and this is the 2 by 1 vector. These are the 1 by 2 vector and this is the 2 by 1 vector dimensions. So हे जर मल्टिप्लिकेशन आपण लिहिलं तर ते अगेन A1 x1 प्लस A2 x2 अशा फॉर्म मध्ये आपल्याला मिळणार आहे. आता आपल्याला काय फाइंड करायचं आहे दॅट इज एक्सपेक्टेशन ऑफ दिस ए एक्स फाइंड करायचं आहे. सो एक्सपेक्टेशन ऑफ ए एक्स जे आहे ते आपण कशा प्रकारे लिहू शकतो बघा. एक्सपेक्टेशन ऑफ A1 x1 प्लस A2 x2 आणि एक्सपेक्टेशन जे आहे ते सम जे आहे ते A1 प्लस एक्सपेक्टेशन ऑफ x1 प्लस A2 प्लस एक्सपेक्टेशन ऑफ x2 आणि हे एक्सपेक्टेशन ऑफ x1 जे आहे ते काय आहे तर μ1 आहे. एक्सपेक्टेशन ऑफ x2 जे आहे ते काय आहे तर μ2 आहे. Okay, so A2 into expectation of x2 अशा फॉर्म मध्ये आहे. सो A1 into expectation of x1 is the μ1 and A2 into expectation of x2 is the μ2. So हे जे काय आहे ते आपण अगेन इन टर्म्स ऑफ द मॅट्रिक्स फॉर्म मध्ये लिहू शकतो दॅट इज A1 A2 and μ1 μ2. सो जसं आपण ए ऑफ एक्स लिहिलेला आहे त्याच फॉर्मॅट मध्ये दॅट इज A1 A2 अँड देन μ1 μ2 अशा फॉर्म मध्ये हे जे काही A1 μ1 आहे प्लस A2 μ2 जे आहे ते लिहू शकतो या फॉर्मॅट मध्ये. सो एक्सपेक्टेशन ऑफ एक्स जे आहे ते काय असणार आहे दॅट इज द ए प्राइम म्यू अशा फॉर्मॅट मध्ये आपण लिहू शकतो दॅट इज एक्सपेक्टेशन ऑफ ए प्राइम एक्स is nothing but a prime mu. So here mu is the जो काही तुमचा मीन वेक्टर असणार आहे पॉप्युलेशन मीन वेक्टर तो आणि ए म्हणजे जो काही कोएफिशियंटचा वेक्टर आहे तो. सो जसं आपण सिंगल व्हेरिएबल असेल युनिव्हेरिएट व्हेरिएबल असेल आणि ए ऑफ एक्सपेक्टेशन ऑफ ए एक्स इज नथिंग बट एक्सपेक्टेशन ए इंटू म्यू या फॉर्म मध्ये जसं लिहू शकतो तसंच इन टर्म्स ऑफ दी मॅट्रिक्स फॉर्म मध्ये हे जे काही आहे सो एक्सचा जो काही मीनचा वेक्टर आहे दॅट इज एक्सपेक्टेशन ऑफ एक्स इज म्यू अशा प्रकारे असणार आहे. तर त्या केसमध्ये एक्सपेक्टेशन ऑफ ए प्राइम एक्स इज नथिंग बट ए प्राइम म्यू. सो अशा फॉर्म मध्ये आपण लिहू शकतो. सो आता देन सिमिलर वेन आपल्याला जे काही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आहे तो फाइंड करायचा आहे. सो सपोज व्हेरियन्स ऑफ A1 x1 प्लस A2 x2 हा जो आहे तो आपण कशा फॉर्म मध्ये लिहू शकतो बघा दॅट इज व्हेरियन्स ऑफ A1 x1 प्लस व्हेरियन्स ऑफ A2 x2 प्लस 2 टाइम्स कोव्हेरियन्स ऑफ A1 x1
comma a2 x2. So then again आता variance of a1 x1 जो आहे तो कसा लिहू शकतो आपण a1 square into variance of x1 plus a2 square into variance of x2, then 2 times covariance of a1 x1 and a2 x जो आहे तो 2 times basically a1 a2 covariance between x1 and x2. आता सपोज हे जे आहे ते आपण इन टर्म्स ऑफ नोटेशनच्या फॉर्म मध्ये लिहिलं, दॅट इज a1 स्क्वेअर इंटू सिग्मा 1 1 सिग्मा 1 1 किंवा सिग्मा 1 स्क्वेअर असं लिहू शकता तुम्ही, a2 स्क्वेअर इंटू सिग्मा 2 2 दॅट इज द सेकंड व्हेरिएबलचा व्हेरियन्स आहे. So and then 2 times a1 a2 covariance between x1 and x2 is the sigma 1 sigma covariance between sigma 1 2 अशा फॉर्मॅट मध्ये लिहावं लागेल. आता हे जे काही लिनियर कॉम्बिनेशन आहे ते आपल्याला मॅट्रिक्स फॉर्म मध्ये लिहायचं असेल तर ते आपण कशा प्रकारे लिहू शकतो बघा, दॅट इज a1 a2 सॉरी हा जो काही तो वेक्टर आहे 1/2 चा, then variance covariance matrix sigma 1 1 sigma 1 2 sigma 2 1 then sigma 2 2 then हा जो काही आहे तो अगेन तुमचा मॅट्रिक्स ऑफ द कोएफिशिएंट सॉरी वेक्टर ऑफ द कोएफिशिएंट a1 a2. आता याचं जर तुम्ही मल्टिप्लिकेशन केलं ओके तर अगेन तुम्हाला ही जी काही क्वांटिटी आहे ती मिळणार आहे. सो a1 फर्स्ट जो काही हा रो आहे यानं फर्स्ट कॉलमला या मॅट्रिक्सचा मल्टिप्लाय करा, देन म्हणजे सुरुवातीला तुम्हाला काय भेटेल, दॅट इज 1/2 इंटू हा जो वेक्टर आहे दॅट मॅट्रिक्स आहे दॅट इज 2/1 and then again 2/1. सो फायनल तुम्हाला जी काही क्वांटिटी मिळणार आहे दॅट इज 1/1 आणि ती काय असणार आहे तर a1 स्क्वेअर सिग्मा 1 1 a2 स्क्वेअर प्लस सिग्मा 2 2 प्लस 2 इंटू a1 a2 सिग्मा 1 2. सो अशा प्रकारे ही क्वांटिटी असणार आहे आणि या मॅट्रिक्स मध्ये हा जो काही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आहे त्यामध्ये सिग्मा 1 2 आणि सिग्मा 2 1 आहे इक्वल असणार आहेत, त्यामुळे आपण सिग्मा 1 2 जो आहे किंवा सिग्मा 2 1 जो आहे तो सिग्मा 1 2 न रिप्लेस करू शकतो. सो हे जे मॅट्रिक्स फॉर्म मधलं एक्सप्रेशन जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर तुम्हाला ही जी काही व्हेरियन्स ऑफ a1 x1 प्लस a2 x2 चं जे काही एक्सप्रेशन होतं तेच मिळणार आहे. सो हे जे आहे व्हेरियन्सचं जे काही आपण सॉल्व्ह केलेलं एक्सप्रेशन ते इन टर्म्स ऑफ द मॅट्रिक्स आपण एक्सप्लेन केलेलं आहे. सो दॅट इज a प्राइम सिग्मा a. सो जर तुम्हाला व्हेरियन्स ऑफ बेसिकली a प्राइम x फाइंड करायचा असेल आणि व्हेरियन्स ऑफ x जो आहे तो बेसिकली व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स सिग्मा असेल तर त्या केसमध्ये हा व्हेरियन्स कशा प्रकारे लिहू शकता तुम्ही, दॅट इज a प्राइम सिग्मा a अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता, दॅट इज सिग्मा इज द व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स. सो याच्यावरती एक्झाम्पल पण आपल्याला बघायचे आहेत, एखादा लिनियर कॉम्बिनेशन असेल आणि त्या लिनियर कॉम्बिनेशनचा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स कशा रीतीने फाइंड करायचा. तर तुम्हाला x1 आणि x2 चा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स माहिती असेल आणि तो जर सिग्मा असेल तर त्या केसमध्ये व्हेरियन्स ऑफ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ दॅट व्हेरिएबल त्याचा पण तुम्ही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे तो फाइंड करू शकता. सो देन अगेन आपल्याला हे आपण बायव्हेरिएट केस साठी बघितलं, मल्टीव्हेरिएट केस मध्ये हे जनरलायझेशन कसं होणार आहे हे आपण बघणार आहे. इथं पण फक्त म्हणजे जे काही आन्सर आहे ते सिमिलरच राहणार आहे, फक्त इथं आपण दोन व्हेरिएबल कन्सिडर केले होते a1 x1 प्लस a2 x2, याच्याऐवजी आता आपण p व्हेरिएबलचं लिनियर कॉम्बिनेशन कन्सिडर करणार आहे, दॅट इज a1 x1 प्लस a2 x2 अप टू ap xp आणि त्यानंतर त्याचा व्हेरियन्स त्याचा मीन काय येतोय आपल्याला बघायचा आहे. सो जे काय ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघू. हे समजलंय का तुम्हाला? हे समजलंय का? हे समजलंय का? येस सर. हो सर. ओके ठीक आहे. याच्या नोट्स वगैरे जे काही गुगल क्लासरूम आहे तिथं मी अपलोड करेन. फक्त अजून आपण या मल्टीव्हेरिएट केसमध्ये जनरलायझेशन बघू, याच्यावरती जे काही 2 एक्झाम्पल्स आपण बघूया आणि त्यानंतर याच्या नोट्स ज्या आहेत त्या गुगल क्लासरूम वरती मी अपलोड करतो. ठीक आहे. तिथं मला वाटतं की गुगल क्लासरूम मध्ये असाइनमेंट जी आहे ती अजून बऱ्याच लोकांनी कुणी सबमिट केलेली नाही. ज्यांनी केली नाही त्यांनी लवकरात लवकर सबमिट करा. जी तुम्हाला लिनियर अल्जेब्राचे रिझल्ट्स लिहायला सांगितले होते ते लिहून अपलोड करायचे आहेत तिथं. ठीक आहे. थांबूया इथे आपण. थँक्यू फॉर जॉईनिंग.
असं नाही